साधी भोळी या चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. माझ्या चॅनलमध्ये खूप छान छान व्हिडिओ आहेत कोकणातले सणांचे, तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. सध्या मी जम्मूला असते, त्यामुळे जम्मूमधले टुरिस्ट प्लेस दाखवते. तर नक्की एकदा जा, पहा आणि चॅनलला लाईक करा आणि जॉईन व्हा माझ्या चॅनलला. तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला पटापटा जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी. सीमा राठोड, बोला ताई, बोला सीमाताई. कशा आहात आपण? चहा वगैरे झाला का? जेवण झालं का? नाही सीमाताई, जेवण नाही झालंय. तुमचं झालं का? काय केलं जेवायला ताई? जेवायला आज मिस्टरांच्या हातचं मी राईस खाणार आहे. व्हेज राईस बनवत आहेत. आज मला बोलले की आज तू नको करू, त्यामुळे आज ते लवकर आले, त्यामुळे बनवत आहेत. बघू त्यांच्या हातचं काय काय खायला मिळते ते. आज व्हेज बिर्याणी खायला. ओके, वा वा सीमाताई, खूप छान. आता कुठे जात आहे? आता जेवायची वेळ आहे. कुठे नाही जात सीमाताई, मी बसली आहे. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा आणि ज्यांनी डबल टॅप केलं नसेल तर प्लीज डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी भोळी. पटापट लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. सीमाताई डबल टॅप करा नक्की. किती नशीबवान होता येईल मिस्टरच्या हातचे जेवण भेटायला तुम्हाला या. हा ताई, स्वतःच्या हातचं करून करून आणि खाऊन खाऊन लय वैताग आलाय. म्हटलं आज नाही मी बनवणार, आज तुमच्या हातचंच पाहिजे मला. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलचं लाईव्ह चालू आहे, तर नक्की जॉईन व्हा. सुनील रत्नाकर, नमस्कार सुनील दादा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सुनील दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. सीमाताई म्हणतात, एखाद्या वेळेस जर मिस्टरांना सांगितलं ना ताई जेवायला बनवा, तर आम्हाला सांगतात तुम्ही कशाला आला, स्वयंपाक बनवायला आला की आम्हाला स्वयंपाक करा म्हणून सांगायला हवेत असं बोलता का मला तर? बापरे, नाही ताई, माझे मिस्टर असं नाही सांगत कधी. नाही सांगत, म्हणजे ते उशिरा खूप येतात, 9:30ला येतात, पण आज लवकर आले म्हणून म्हटलं हां बनव तुम्ही बोलले. रवी दादा म्हणतात, नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार रवी दादा. ओमकार जाधव, हाय बहिणी, नाव काय तुमचं? हाय ओमकार, मी कोकणची आहे प्रीतिया. माझं नाव ओमकार, माझं नाव आहे प्रीतिया. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. तर मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. तर पण सध्या मी जम्मूला राहते. तर प्लीज मला लाईक करा चॅनलला डबल टॅप करून. अजून कोणीच डबल टॅप केलं नाही, एक पण लाईक नाही झालं आहे. सीमाताई, रवी दादा, ओंकार दादा आणि सुनील दादा, प्लीज सर्वांनी डबल टॅप करून लाईक करा. रवी दादा, ताई तिकडे थंडी असेल ना? हेमंत रवी दादा विचार, हो दादा थंडी आहे, स्वेटर घालून आहे. हेमंत मोरे, हॅलो गुड इव्हिनिंग मॅम. हेमंत दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. स्वागत आहे हेमंत दादा. सर्वांनी डबल टॅप करा आणि जॉईन व्हा माझ्या चॅनलला. कोकणातलं चॅनल आहे. अभिषेक पैठणकर, कोकणसारखी मजा जम्मूला नाही येत. हो खरं, एकदम 100% खरं बोललात अभिषेक दादा. कुठेच कोकणातली सर कुठेच नाही आहे. आम्हाला असं कैदीमध्ये असल्यासारखं वाटतं. कधी बाबा सुट्टी भेटते आणि आपण इथून पळतोय असं होतं आहे. गावी जाताना खूप मजा असते, खूप भारी इमोशन असतात. मला लय आनंद होतो, पोरांना पण लय आनंद होतो. अभिषेक दादा, तुम्ही कोकणातले आहात का? सीमाताई म्हणजे एक नंबरला लाईक डॉन ताई. थँक्यू सीमाताई, थँक्यू सो मच.
ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी प्लीज लाईक करा. धर्मा चौहान धर्मा दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा मंडळी. श्री स्वामी समर्थ लाईक डन. थँक्यू श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय दादा? कुठून बोलताय नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. रॉकी बोलते काय करता कोकणमध्ये? रॉकी दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. पण सध्या मी जम्मूमध्ये असते, त्यामुळे कोकणात आम्ही सणावारांना जातो. जयदीप पाटील डबल टॅप करा. बरोबर आहे, आम्हाला काय मिळणार? जयदीप दादा माझ्या चॅनलला खूप ह्या आधी पण तुम्ही येऊन गेलात वाटतं दादा, मला असं वाटतंय. हो ना दादा. जयदीप दादा तुम्ही माझ्या चॅनलला येऊन गेला आहात. तुम्हाला माहिती आहे माझ्या चॅनलला काय असतं, किती छान माणसं असतात, छान छान गप्पा होतात. अजून काय पाहिजे दादा? अभिषेक पैठणकर किथेच नाही, गणपतीमध्ये खूप मजा असते कोकणमध्ये. हो दादा, कोकणात लय मजा असते गणपतीत, आणि आम्ही गणपतीतच जास्त करून जातो. यावेळी पण आम्ही गणपतीत गेलेलो, खूप मजा आली. माझा ब्लॉग पण आहे गौरी गणपतीचा, नक्की पहा माझ्या चॅनलला जाऊन. अभिषेक दादा मिस्टर अयान, हाय मिस्टर अयान. अभिषेक पैठणकर म्हणतो मी पुणेमध्ये राहतो. हो का दादा? अभिषेक दादा खूप खूप धन्यवाद मला लाईव्हमध्ये जॉईन झाला त्याबद्दल. प्लीज डबल टॅप करून लाईक करा आणि माझ्या चॅनलला जॉईन व्हा. अभिषेक दादा गोल्डन गेट, हाय गोल्डन गेट. हॅलो मिस्टर अयान कुठून बोलताय आपण? कहाँ से बात करे हो? श्री स्वामी समर्थ कराडवरून बोलताय. धन्यवाद दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज नवीन असाल तर चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका मंडळी. बेल आयकॉनवर क्लिक केलात ना तर तुम्हाला लाईव्हची नोटिफिकेशन येईल 1:15 वाजता दुपारी आणि संध्याकाळी. म्हणजे जमेल तेव्हा मी घेते संध्याकाळ, असं काय नाही, म्हणजे टाईम नाही आहे. गोल्डन गेट काय चालू आहे? छान गप्पा चालू आहेत, या की जॉईन व्हा आमच्या चॅनलला. गाडगे वैभव ताई तुम्हाला लाईव्ह घेऊन किती पैसे भेटतात? तर दादा तर दादा तुझी अभ्यास वगैरे कसा चालू आहे हे नक्की सांगा. आणि अभ्यास वगैरे करतोयस ना, नक्की सांग. आणि प्लीज डबल टॅप कर. आणि मी तुला सांगते की मला लाईव्ह घेऊन किती पैसे भेटतात. मला अजून लाईव्हचे काही पैसे भेटत नाही आहेत, कारण नुकतंच चॅनल चालू झालं आहे माझं आणि अजून काही वॉच टाईम वगैरे कंप्लीट नाही झाला. सबस्क्रायबर झालेत पूर्ण, पण तुमचा सर्वांचा आशीर्वाद असेल तर नक्की मला पैसे मिळतील. आणि जर भेटले तर मी तुम्हाला सर्वांना नक्की सर्वांना सांगेल. प्लीज डबल टॅप करा आणि चॅनलला जॉईन व्हा. ज्ञानदेव म्हणते ताई नमस्कार ताई. रामकृष्ण हरी मावली शुभ संध्याकाळ. थंडी आहे का तुमच्याकडे? पारनेर तालुका अहिल्यानगर. हो दादा मी जम्मूला राहते, त्यामुळे जम्मूला खूप थंडी आहे, सुरू झाली आहे बऱ्यापैकी. तर ज्ञानदेव दादा खूप खूप धन्यवाद माझ्या चॅनलला जॉईन झाल्याबद्दल, म्हणजे लाईव्हला आल्याबद्दल. आणि माझ्या चॅनलला जर जॉईन जायचं असेल तर प्लीज जॉईन करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. त्यामुळे माझे कोकणातले व्हिडिओ असतात, डेली ब्लॉग असतात, सर्व मिळून जाईल तुम्हाला नोटिफिकेशनवर. रॉकी ओ जम्मू नाईस. किती आहे टेम्परेचर तिथे? आताच मी बघते. आता मला बॅक जावं लागणार, पण असतं सकाळचं 11पर्यंत पोचतं सकाळचा टेम्परेचर. जयदीप पाटील तुमचे मिस्टर आर्मीमध्ये आहेत का? हो दादा आहेत आहेत, माझे मिस्टर आर्मीमध्ये आहेत. अभिषेक दादा म्हणते कोकणची भाषा बोलून दाखवा. हो का दादा? मग तुम्हाला काय ते पटेल की मी कोकणातली आहे की नाही ते.
म्हणून सांगताय का अभिषेक दादा? म्हणजे भाषेवर तुम्ही मला म्हणणार की मी कोकणातली आहे की नाही? ठीक आहे, बरं आहे, ठीक आहे. मी अभिषेक दादा, मी तुमच्यासाठी कोकणातली भाषा बोलतोय. कोकणातली भाषा ही मालवणी असा, तर तुमच्यासाठी 4 शब्द. काय हो गाववाल्यानो, बरा असाय? मग तुमचं गाव खयलो तो आमका नक्की सांगा कमेंट करून. आणि माझ्या चॅनलला जॉईन व्हा मग, आणि तुमका नोटिफिकेशन पण येतली बेल आयकॉनवर क्लिक केल्यावर. तर एकदा जॉईन व्हा आणि माझ्या चॅनलला जावा, व्हिडिओ वगैरे बघा, बरे वाटले तर नक्की सपोर्ट करा. कोकणातला असं आहे, कोकणातल्या माणसांनी कोकणातल्या माणसाक सपोर्ट करू होयो, तर नक्की करा. थँक्यू अभिषेक दादा, तुमच्यासाठी मालवणी बोललोय. असं मालवणी बोलणारी भेटली तर मी मालवणी बोलते, पण सगळ्यांका कळणार नाही ना, त्यामुळे. रॉकी, हाय रॉकी, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. रामा इंदळकर, हाय रामादादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. रामादादा म्हणतायत हाय ताई. हाय रामादादा, स्वागत आहे. जयदीप दादा म्हणतात अहो आम्ही कोल्हापूरचे. हो जयदीप दादा, याआधी पण तुम्ही माझ्या चॅनलला जॉईन झाला आहात ना, मला माहिती आहे. थँक्यू सो मच पुन्हा एकदा जॉईन झाल्याबद्दल. सर्वेश रासम, हॅलो सर्वेश, स्वागत आहे माझ्या चॅनलला. वैभव दादा म्हणतात ताई जेजुरीला गेल्यात का? नाही दादा, बघू कधी कधी जायला कुठे कुठे मिळते ते नक्की जाईन. मला जायचं आहे, सगळीकडे फिरायचं आहे, पण बघू केव्हा सगळं सत्यात उतरतंय ते. तुम्ही मला सर्वांनी साथ द्या, म्हणजे नक्की मी सगळीकडे फिरेन. गोल्डन गेट, नवीन नवीन लुक आहे, तर तुम्हाला कसं वाटतं आहे? नवीन नवीन लोक आहेत तर तुम्हाला कसं वाटते? माझ्या लाईव्हवर खरंच खूप खूप नवीन नवीन माणसं येतात, रोज जॉईन होतात. तर खरंच खूप बरं वाटतं. वाईट पण कमेंट भेटतात, पण त्या वाईट कमेंटपेक्षा जी नवीन लोक भेटतात त्यांच्याशी बोलायला मला खरंच खूप आवडतं. काही काही जणांचे खूप एवढे विचार छान छान आहेत, छान बोलतात, मनाला भावतं, आणि खरंच खूप बरं वाटतं की छान छान लोक कमेंट करून आपल्याशी जॉईन होतात. चांगलाच प्रतिसाद मिळतोय माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तर असाच अजूनही पुढे सर्वांनी देत राहा, ही तुमच्या सर्व प्रार्थना आहे, विनंती आहे. थँक्यू सो मच गोल्डन गेट. रवींद्र दादा विचारतायत हाय. हाय रवींद्र दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. सर्वेश, मला वाटलं तुम्ही मुंबईला राहता. नाही, मी मुंबईला नाही राहत. पण मुंबईला नाही राहत, म्हणजे पाहुणे वगैरे आहेत, पण मुंबईला असं जाणं येणं होत नाही. बहीण पण आहे माझी मुंबईला. निलेश करंजेकर, निलेश दादा स्वागत आहे, खूप दिवसांनी जॉईन झाला ताई. नमस्ते ताई, शुभ संध्याकाळ, एकादशीच्या मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद निलेश दादा, तुम्हाला एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. काय म्हणताय, बरे आहात ना तुम्ही? सुलक्षा हाय सुलक्षा, स्वागत असा माझ्या लाईव्हला. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा मंडळी. निलेश करंजेकर म्हणतात, जयदीप दादा म्हणतायत ओके. पण जयदीप दादा, कशी वाटली मालवणी भाषा? सांगितलंच नाही तुम्ही. निलेश दादा म्हणते ताई इकडे तिकडे थंडी आहे का? हो निलेश दादा, इकडे खूप थंडी आहे. कुलदीप मकवाना, हाय कुलदीप भाई, स्वागत है मेरा आपका चॅनल पर, मेरे चॅनल पर. कोकणची माणसं साधी बोळी, पियानो आर्टिस्ट, हाय पियानो आर्टिस्ट, छान. कुठून बोलतोयस नक्की सांग, आणि चॅनलला नवीन असशील तर प्लीज जॉईन कर. कोकणातलं चॅनल आहे, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलचं नाव आहे. कुलदीप मकवाना, आय एम गुजरात, ओके. मी मैं आपको मराठी नहीं आती होगी, इसलिए मैं हिंदी में बात कर रही हूँ. मैं महाराष्ट्र से हूँ, कोकण से, तो प्लीज़ मेरे चॅनल को जॉईन करना. सुलक्षताई म्हणता माका काकांच्या तोंडावरनच तसा वाटला. आर्मीत असत पण विचारू करते, पण आज एक कमेंट इली. होय गो, असं आर्मीतच असत. भुजंग पाटील, हाय ताई. हाय भुजंग दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. सुलक्षताई म्हणता 10 नंबरला लाईक डन, थँक्यू. भुजंग दादा स्वागत आहे, प्लीज चॅनलला डबल टॅप करा. हिंदू प्ले, हाय हिंदू प्ले, स्वागत है आपका चॅनल पर. सोमा जाधव, नमस्कार सोमा दादा, मी तुम्हाला सपोर्ट केला आहे, तुमच्या चॅनलला जाऊन रिटर्न बॅक केला. पुन्हा एकदा माझ्या चॅनलला स्वागत आहे तुमचं. मोहम्मद शेख, हाय भाई, स्वागत है आपका. सोमाबाई म्हणतायत लाईक डन.
जाऊ का मग मी पंढरपूरला? हो दादा, नक्की दर्शनाला जाऊन या. लाईक केलं, थँक्यू सो मच सोमा दादा. निलेश दादा म्हणते मी मस्त आहे आणि तू कशी आहेस? मी पण मस्त आहे दादा, खूप खूप मस्त आहे. चिपळूणला वातावरण कसं आहे? सोमा दादा म्हणते थंडी नाही तिकडे, गारठा आहे लय. हा, थंडी नाही, गारठा आहे. पुढे पुढे तर खूपच थंडी वाजते. भाऊजी कसे आहेत? मस्त आहेत दादा. तुमच्या सर्वांच्या कृपेने आमचं खूप चांगलं चाललं आहे. अशीच कृपा ठेवा. रवी शाह, हाय रवि भाई, कैसे हो आप? प्लीज़ चैनल को डबल टैप करो और ज्वाइन करो मेरे चैनल पर. मैं महाराष्ट्र से हूँ, कोकण से. अवधूत पाटील, नमस्कार अवधूत दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. जेवण झालं का अवधूत दादा? आज काय आहे स्पेशल तुमच्याकडे? आमचं जेवण आता होणार आहे थोड्या वेळाने. सुट्टी नसता काकांका. मेले काका काय म्हणतो गो? बरं नाही वाटणार काका? मग मी काय काकी तुझी? माका ताई म्हणतं त्यांका काका. सुलक्षा, बरं नाही वाटणार काका गो? भाऊजी म्हण. सोमादादा म्हणतात तोडके मोडके वाचा पण फास्ट वाचा, हे काही स्टेजवर भाषण नाही आपलं. बरोबर. पण काही काही वेळी कमेंट येतात की तुम्ही कमेंट गलत वाचता फास्टमध्ये वाचण्याच्या याच्यामध्ये, त्यामुळे प्लीज पटापट लाईक करा चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी. सुप्स पहाडी, हाय, गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग सुप्स पहाडी, कैसे हो आप? खाना बन गया क्या? सुलक्षा झलबा, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुलक्षा, गुड इवनिंग. सुप्स पहाड़ी, इनके चैनल को प्लीज़ सब्सक्राइब करना. मेरी बहुत अच्छी फ्रेंड है, प्लीज़ इनके चैनल को सब्सक्राइब करना. अवधूत पाटील, काय कोण चालू पंढरपूरला? कोण चाललंय पंढरपूरला? इथं दादा आहेत एक, ते म्हणतायत की कुठे गेले? सोमा दादा आहेत, ते म्हणतात की मी पंढरपूरला जाऊ का म्हणतात. तर म्हटलं जावा दादा, दर्शन करून या. अभिषेक पैठणकर, हॅलो अभिषेक दादा. सोमा दादा म्हणतात चुकले चुकले तर चुकले, सोशल मीडिया आहे, 5-50 माणसांसमोर आपण भाषण नाही करत, घरी बोलतो तसं बोला. हो दादा, बरोबर बोललात. सोसपाडी, प्रसाद भाई को खिला दिया? नहीं, आज प्रसाद भाई ही खाना बना रहे हैं. मैंने बोला आज मैं कुछ नहीं करूँगी, आपके हाथ का मुझे खाना चाहिए. कुछ भी बनाओ तो, कुछ भी चलेगा, लेकिन आपके हाथ का ही खाना चाहिए. तो प्रसाद भाई आपके खाना बना रहे हैं. सुलक्षा म्हणते नाही दादा. ओके दादा म्हण चाला. अवधूत पाटील, काकी खूप छान. ओके अवधूत दादा. सोमाताई म्हणते भाऊजी नाही काही, दाजी म्हणा रे. दाजी. सुप्स पहाड़ी, मी तुझा दोस्त. ये सुप्स पहाड़ी आहे, ये ना उत्तराखंडमधून आहे. तर तिला मराठी येत नाही, पण माझ्या लाईव्हवर येते का मराठी शिकण्यासाठी. तर ती म्हणते मी तुझा दोस्त, म्हणजे मी तुझी मैत्रीण आहे. तिला म्हणायला येत नाही, पण मी म्हणते मी तुझा दोस्त. तर खरंच अशाही माणसांना आपल्या ग्रुप करून सलामी. सुप्रिया दीदी, सॅल्यूट फॉर यू. सर्वांनी प्लीज क्लॅपिंग करा आपापल्या ठिकाणावरून. अभिषेक पैठणकर, भैया गायकवाडला ओळखतात का? किंग मेकरे ग्रुप अध्यक्ष येवला. भैया गायकवाडला ओळखतात का? किंग मिका केर ग्रुप अध्यक्ष येवला. काय दादा, कोणाला सांगताय? मला सांगताय का? कोण गायकवाड? येवला? काय माहिती. निलेश दादा, अभिषेक दादा, काय ते मला कळेल सारखं सांगा, म्हणजे कळलं नाही. भैया गायकवाडला ओळखता का? कोण गायकवाड, कुठले आहेत नक्की सांगा. निलेश दादा म्हणते आमचा कसा आशीर्वाद, मोठ्या बहिणीचा आम्हाला असू दे ताई. आमचा कसला आशीर्वाद? नाही दादा, सर्वांचा आशीर्वाद महत्त्वाचा आहे.
तुमचाही आशीर्वाद महत्त्वाचा आहे. सीमा राठोड म्हणतात, "बोला ताई, कॉल आला आई-वडिलांचा." "हो का सीमाताई? बोललात का आई-वडिलांशी? कसं वाटलं बोलून?" सुप्स पहाड़ी बोल रही है, "लेट हो गया आज खाना बनाने के लिए." "कोई बात नहीं यार, बना लेना, कल तो संडे ही है." सोमा दादा म्हणतायत, "असले खूप असतात, बोल तोडकं-मोडकं. ताई, प्रचार नाही करायचा. आपण आपले घरचे किंवा कोणी नातेवाईक किंवा लय हुशार आहेत ते समजून घेतात." थैंक यू सोमा दादा, खूप सपोर्ट करता तुम्ही. सुप्स पहाड़ी, वाह हम भी आ रहे हैं खाना खाने. आ जाओ जल्दी आ जाओ सुप्रिया दीदी, जल्दी आ जाओ. निलेश करंजेकर बोलताय, वाव हम भी आ रहे नाही. निलेश दादा म्हणतात, कोकणात दाजी नाही बोलत, भाऊजी बोलतात." कोकणात भाऊजी बोलतात आणि घाटावर दाजी बोलतात. सोमा दादा म्हणते, "गावठी आहे मी, गावठी बोलणार हाय. यावं तेव्हा हो, असला नाही आहे तेच माझं असतं." हो का दादा? सुप्स पहाड़ी, हार्ट हार्ट दे रहे हैं मुझे अवधूत पाटिल. हाय सुप्स पहाड़ी. इनसे हिंदी में बात करना अवधूत भाई. सोमा भैया गायकवाड, काय तेव हिरो आहे का त्याच्या घरी? सोमा दादा, भांडू नका तो कोणी एकमेकांबद्दल. अभिषेक दादा म्हणतात, "आपली मराठी शिकवा तिथे." हो दादा, ती शिकते मराठी पण. सोमा म्हणतात, इथले इथे बोलक, गावाची ओळख सांगू नका." ओके. रवींद्र पवार, ताई रामकृष्ण हरी. नमस्कार रवींद्र दादा, स्वागत आहे. सुप्सवाडी बोलूया, हाय अवधूत. पटापट पटापटा चॅनलला जॉईन व्हा. सिटीमध्ये नाही मी, रानात आहे मी. हो का दादा, शेतात गेला आहात का? रानात काय करताय दादा? निलेश दादा, ताई आज उपवास असेल ना? नाही दादा, उपवास नाहीये. उपवास नाहीये माझा. तुमचा आहे का? सुप्स पहाडी. सोमा दादा म्हणतायत, "ताई असले मी खूप बघितले आहेत." दादा, सोमा दादा प्लीज भांडू वगैरे नका. छान लाईव्ह चालली आहे, चालू दे. कारण का आहे, आपण एकमेकांबद्दल राग धरून काही मिळणार नाही. आपण सर्वांशी छान बोललो तर हीच आपली ओळख पुढे चांगल्या मैत्रीत रूपांतर होऊ शकते. त्यामुळे प्लीज कोणी भांडू नका. आणि ते दादा म्हणजे असं काही बोलले नाही आहेत, की म्हणजे सांगतात, की आमच्या कोकणात दादा ह्यांना म्हणजे म्हणजे बहिणीचा नवरा असतो तिला भावजी असे बोलले जाते आणि घाटावर दाजी असे बोलले जाते. प्रत्येक दोघांचंही बरोबर आहे. निलेश दादा म्हणतायत, "हो आज आमचा उपवास आहे. आमच्याकडे आळंदी एकादश असती ना, त्यामुळे आम्हाला उपवास करावा लागतो." वाव दादा, खूप छान. मग आज उपवासाला काय खाणार की नाही? भैया गायकवाड म्हणजे इंस्टाग्रामवर आहे. तेव काही आहे माहीत आहे मला आहे. मार खाल्ला पण आहे. त्याची ओळख सांगता? हो का? मला माहितीच नाही कोण गायकवाड वगैरे. मी ओळखतच नाही एवढं. म्हणजे लाईव्हवर मी 1च महिना झाला आहे आली आहे. मला लाईव्हमध्ये अजून कोण आहेत, काय आहेत, काही माहिती नाही आहे. सोमा दादा म्हणतायत, "काही कोणी माझ्या शेजारी नाही, पण कसं आहे आपलं आपलं आपण आपलं बघायचं असतं ताई." हो, बरोबर आहे. कोण काय करतंय, आपल्याला काय देणं घेणं, है ना? आपण आपलं बघायचं, आपण आपल्या एकनिष्ठेने चालायचं, एवढंच. पहाड़ी, "बच्चे कहाँ है? बच्चे है इधर ही." पटापटा चॅनलला जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलचं नाव आहे. तुम्ही ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा मंडळी. डबल टॅप खूप महत्त्वाचा आहे. प्लीज डबल टॅप करा आणि ज्यांनी ज्यांनी चॅनल जॉईन नाही केलं त्यांनी प्लीज जॉईन करा. व्हायरल थिंग्स, आप कहाँ से हो? आप बहुत सुंदर हो, क्यूट दिख.
सोमादादा म्हणतायत, कसं आहे ताई, आपली ओळख आपण निर्माण करायची असते, ती आपण स्वतःमध्ये हिंमत ठेवायची असते. हो दादा, स्वतःची ओळख स्वतःच निर्माण करायची असते, हे मात्र खरं बोललाय. निलेश दादा म्हणताय, चहा पाणी झाला का? हो निलेश दादा, चहा पाणी तर झाला. वायरल को डिलीट कर. हाँ कर दिया वायरल को डिलीट. सोमा जाधव, चुकीचे मी बोलत नाही ताई. नाही सोमा दादा, तुम्ही चुकीचं नाही बोलत आहात. मी टोटली ॲग्री करते मी तुमच्यासोबत. मानसी चव्हाण, लाईट गेली आहे आमच्या घरी. बापरे, का ग, पाऊस वगैरे पडतोय का मानसी? स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज डबल टॅप करा मंडळी. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केलं त्यांनी प्लीज डबल टॅप करा. सोमादादा म्हणतात, माझ्या पुरता मी, गावासाठी मी नाही, माझ्यासाठी मी आहे फक्त. हो का दादा, चांगली गोष्ट आहे. स्वेटर दे मला ताई, मला गार लय लागतं आहे ग. घ्या घ्या दादा, स्वेटर इकडे भेटतात, घेऊन येते तुमच्यासाठी. सुसपाड़ी, पता नहीं कहाँ से आते हैं ऐसे लोग, ये इधर से ही आते हैं, ये हमारे इंडिया से ही आते हैं लोग. सुप्रिया दीदी, हमारे इंडिया से ही आते हैं, ऐसे नमूने हमारे इंडिया में भी भरे हुए हैं. लव बॉय, हाय लव बॉय, गुड नाईट. का रे एवढा लवकर झोपतोस लव बॉय? लव बॉय, काय करतोयस तू? जेवलास का? नक्की सांग. सुप्रिया, सुप्स पहाडी भी इधर ये. प्लीज डबल टॅप करा माझ्या चॅनलला. 20 लाईक्स होऊन जाऊ दे. प्लीज डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज डबल टॅप करा मंडळी. पटापटा मंडळी डबल टॅप करा. मी आता 15 बोलणार आहे. 15ला लाईक करा. 15, 16ला लाईक करा. 16 होऊन जाऊ दे. 16 डबल टॅप करा 16ला. लो बॉय म्हणतात, थंडी खूपच जास्त, काय करणार? हो, थंडी खूप आहे बाबा. लो बॉय, सुप्स पहाडी आपको आवाज दे रहे हैं. सोमा जाधव म्हणते, थांब 15 लाईक आहेत, 30 करतो मी 5 मिनिटात. लो बॉय म्हणतात, केलं बघ डबल टॅप, थँक्यू. सोमा जाधव, करू का लाईक? हो दादा, लाईक करा चॅनलला प्लीज. सुस्पडी 20 होगा अभी. 20 ही होगा अभी. थँक्यू सो मच. जल्दी जल्दी 20 लाईक्स कर दो. सोमा म्हणतात, 20 कुठे, मी एकटाच भारी आहे मग. करा पटापटा लाईक करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. अरे वा, 16 लाईक झाले. 17. 5 मिनटं थांब, मी लाईक करतो. ओके सोमा दादा, कर लाईक कर. बबन दारेकर, छान आहे ताई. तुम्ही कुठून आहेत ताई तुम्ही? बबन दादा, मी कोकणातली आहे मी. सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुका. पण मी सध्या जम्मूमध्ये राहते. तसेच माझ्या चॅनलमध्ये कोकणातले छान छान व्हिडिओ आहेत. जम्मूमधले टुरिस्ट प्लेस देखील आहेत आणि शॉर्ट्स आहेत, डेली ब्लॉग आहेत. नक्की जाऊन एकदा पहा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला, आणि कोकणातल्या माणसाला सपोर्ट करा. निलेश कोळिंडे, नमस्कार ताई. नमस्कार निलेश दादा, स्वागत आहे. मजेत ना? हो एकदम मजेत. तू कसं असं नक्की सांग. आणि प्लीज पटापटा डबल टॅप करा मंडळी, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. गरम मसाला सोमा. गरम मसाला सोमा दादा, तुझं गरम मसाल्याचं पण हॉट चॅनल आहे का? विश्वास पाटील, हाय विश्वास दादा, स्वागत आहे. हॅलो ताई, कुठून आहात आपण? विश्वास दादा, मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी, आणि या चॅनलला कोकणातले व्हिडिओज आहेत, टुरिस्ट प्लेस देखील आहेत महाराष्ट्र राज्याबाहेरचे. तर नक्की एकदा चॅनलला विजिट द्या आणि प्लीज चॅनलला हे करा, जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर प्रत्येकाने क्लिक करा. परी पाटील, सोमा दादा म्हणतायत. अरे बापरे, इथं पण हे पण तुमचं चॅनल. सोमा दादा, थँक्यू सो मच. थँक्यू सो मच सोमा दादा. निलेश दादा, मी पण मस्त मजेत, थँक्स. बोल, कसा चालला आहे दिवस? खूप छान. दुपारची पण लाईव्ह होती, खूप छान गेली, खूप मजा आली. खूप नवीन माणसं जॉईन झाली. आताही नवीन माणसं जॉईन होत आहेत. लय भारी झालं आजचा लाईव्ह. बाळू शेलार, सोमा
सोमा दादा लय भारी. विश्वास पाटील जेवण झालं का? प्लीज सर्वांनी जॉईन व्हा माझ्या चॅनलला. बालू शेरार, परी पाटील, सर्वांनी गरम मसाला प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. संस्कृती जपा, सोमा दादा संस्कृती जपानी चॅनलला जॉईन व्हा. थँक्यू सो मच. विश्वास पाटील जेवण झालं का ताई? विश्वास दादा जेवण चालू आहे, म्हणजे आता खाणार आहोत थोड्या वेळाने. अशोक सनर, ताई दादा गरे हाय बरे हाय. हां हां, अशोक सनार दादा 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 खूप बरे आहेत. तुम्ही कसे आहात? किशोरी सोनावणे, हाय गुड मॉर्निंग. किशोरी ताई स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कशा आहात तुम्ही? कुठून बोलताय? प्लीज चॅनलला जॉईन व्हा. नितेश एन बी रायटर्स, नमस्कार कोकणकर. नितेश दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. रेबेल सोमा, थँक्यू रेबेल दादा. सोमा दादा धन्यवाद. रेबेल नितेश भाऊ नमस्कार. सोमा जाधव आहे मी. सोमा दादा खूप खूप धन्यवाद लाईक्स केल्याबद्दल, थँक्यू सो मच. आणि नितेश दादा खूप खूप धन्यवाद. सोमा दादा नमस्कार, कसे आहात? बऱ्याच दिवसांनी भेट झाली आपली. आपली आहात कोठे सध्या? म्हणजे एकमेकांना ओळखतं का नितेश दादा? थँक्यू सो मच. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातली आहे. आज श्रीनगरमध्ये इतका मोठा बॉम्ब ब्लास्ट झाला. जम्मूमध्ये राहणे खाऊ नाही मानावे लागेल ताई तुला. धन्यवाद दादा, धन्यवाद, थँक्यू सो मच. पण काय करणार, राहावं लागतंय मन घट्ट करून. म्हणजे राहणं हे थोडंसं कठीण आहे, पण हातपाय गाळून चालत नाही, त्यातली गोष्ट आहे. जर आपण आपले सैनिक जर एवढे ह्याने लढत असतील, तर आपलं पण कर्तव्य आहे की आपण धीट मनाने राहावं आणि प्रत्येक गोष्टीचा सामना करावा. आणि आणि ते माझ्या रक्तात आहे असं मला वाटतं, कारण माझे आजोबा पण आर्मीमध्ये होते. त्यामुळे माझ्या रक्तात आहे वाटतं धिटाने सामना करावा या अशा गोष्टींना, आणि केला आहे मी पण. तर थँक्यू निलेश दादा. नितेश दादा, सोमा दादा मला माहीत आहे ही आय डी तुमची आहे. ओके, नितेश दादा म्हणताय. निलेश दादा नमस्कार. नितेश दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. निलेश दादा तुझंही चॅनलला स्वागत आहे. मग गरम मसाला सोमा, थँक्यू सोमा दादा, थँक्यू सो मच. अशोक दादा सदा खुश रहो, तुम सदा खुश रहो. धन्यवाद अशोक दादा, थैंक यू सो मच. आपका मेरे चैनल पे बहुत बहुत स्वागत है. प्लीज़ चैनल को ज्वाइन करो. नोमन अली 22 लान काय बोलतात हे? प्रिया, हाय प्रिया. प्रिया गरम मसाले. नितेश भाऊ कामात. प्लीज़ चैनल को डबल टैप करो और लाइक्स करो. गरम ताई यूट्यूब गाजवलं आहे मी. हो का गरम मसाला दादा, सोमा दादा खरंच काय? यूट्यूब कसं काय गाजवलं? निलेश दादा, जम्मूमध्ये राहून पण कोकणातल्या छान गोष्टी पाहायला मिळतात ताई तुझ्या चॅनलवर. खूप छान एफर्ट्स घेत आहेत ताई तू. दादा जेव्हा जेव्हा मी माझ्या कोकणात जाते, म्हणजे वर्षातून 2-3 वेळा तर 4 वेळा तर जाणं होतंच माझं. कारण माझं पूर्ण जॉईंट फॅमिली आहे तिथं. माझी फॅमिली आहे, माहेर आहे, माझं शिक्षण, लग्न सगळं तिथलंच आहे. तर त्यामुळे मला कोकणची ओढ खूप आहे. पण मी जेव्हा जेव्हा जाते तेव्हा माझ्या, जसं आपण शिदोरी घेऊन येतो तशी मी माझ्या मोबाईलातनं सर्व कॅप्चर करून शिदोरी घेऊन येते आणि तुम्हा सर्वांसोबत शेअर करते. तर नक्की एकदा माझ्या चॅनलला सर्वांनी पहा, चॅनलला जाऊन, आणि एकदा चॅनलला विजिट करून जॉईन व्हा माझ्या चॅनलला. गरम मसाला कोणी नडले की मी त्याची वाटच लावतो मग. हो का दादा? बरं बरं. अरिफ शाह, हाय अरिफ. नोमन, जेवण झालं का नाही? हो अरिफ दादा जेवण झालं. प्रिया, नोमन अली. प्रिया हेलो हेलो. 25 लाइक, थैंक यू सो मच अरीफ. कहाँ से हो आप?
निलेश दादा, नितेश भावा नमस्कार, कसा आहेस यार, बऱ्याच दिवसांनी. हो का? सायलेंट सोमा दादा, वा दादा भारीच. प्रिया प्रिया, ओ प्रिया प्रिया, प्लीज डबल टॅप करो सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. साई, राम राम दीदी, ओळखलत का मला? हो साई, तुला कसं विसरणार. अरिफ, तुम्हाला सबस्क्राईब केलं मी, धन्यवाद अरिफ, थँक्यू सो मच. अशोक सनाल, दीदी आर्मी से हूँ. अशोक दादा, अशोक भाई, आपका स्वागत है मेरे चैनल पर. जय हिंद, जय हिंद. अशोक दादा, थँक्यू सो मच. प्लीज चॅनल को जॉईन करना. निलेश कोयंडे, ताई नितीश एन बीला ओळखतो मी, छान आहे स्वभाव. हो का नितेश एन बी, थँक्यू सो मच नितेश दादा, माझ्या चॅनलला जॉईन झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक करा सर्वांनी, छान छान कमेंट करा. प्रिया प्रिया, थँक्यू प्रिया, छान कमेंट केल्याबद्दल तू आधी, तुला खूप खूप धन्यवाद. निलेश दादा म्हणते, गाव घर सोडून देशाच्या संरक्षणासाठी खूप सॅक्रिफाईस करत आहात. जिजू तर आहेतच, पण तुझे सॅक्रिफाईस पण खूप मोठे आहे. निलेश दादा, हा तुझ्या मनाचा मोठेपणा आहे. थँक्यू सो मच, तुम्हाला हा एवढा मोठेपणा दिलास. पण खरंच ही ही गोष्ट कठीण आहे. मी जेव्हा मला कधीच घरापासून म्हणजे आई-वडिलांपासून दूर जायची कधीच सवय नव्हती. कधी पाहुण्यांकडे पण नाही गेली. पण जेव्हा लग्न झाल्यानंतर काही वेळातच मी यांच्यासोबत आली. कधी-कधी असं असतं की वर्ष, दीड वर्ष लांब राहावं लागतं. म्हणजे कधी-कधी घरातली मिळतात, तर कधी-कधी नवरा मिळत नाही आणि कधी नवरा मिळतो, तर कधी-कधी घर पण मिळत नाही. घरातली माणसं मिळत नाही. अशी माझी स्थिती असते. तर सो मच निलेश दादा. खरंच आज तू डोळ्यातून पाणी आणणारच मला वाटतं. केलं मी 15 लाईक. सोमा दादा धन्यवाद, खूप खूप धन्यवाद दादा, थँक्यू सो मच. माझ्या आहेत, अजून आय डी आहे 27. अरे बापरे, काय सोमा दादा एवढे आय डी, बापरे. थँक्यू सो मच सोमा दादा, ही तुझी रिअल आय डी आहे वाटतं, सोमा जाधव, वाय फॉर यू. थँक्यू सोमा दादा. तुळशीराम चव्हाण, हॅलो तुळशीराम दादा, कुठून बोलताय नक्की सांगा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला खूप खूप स्वागत आहे तुमचं. निलेश दादा म्हणते, ॲक्च्युली कोकण आणि जम्मूचे वातावरण खूप डिफरंट आहे, शिवाय मुलांच्या शिक्षणामध्ये पण खूप तारांबळ. हॅट्स ऑफ यू ऑल. थँक्यू सो मच निलेश दादा. पण असं एवढं वाटतं की यार आपल्या देश खूप शांततेत राहावा, प्रत्येकजण आपल्या लाईफमध्ये खूप सुखी राहावं. पण काय माहिती, आपल्या देशाची परिस्थिती आता बिघडत चालली आहे. तर सर्वांनी प्रार्थना करा की आपल्या सीमेवर जे सैनिक आहेत त्यांना खूप ताकद द्यावी. आणि एवढी थंडी आहे या साईडला, तर त्यांना खरंच दिवसरात्र ते ड्युटी करत आहेत. तर त्यांच्यासाठी एक देवाकडे प्रार्थना करा. नेहमी जेव्हा तुम्ही दिवा लावता देवाला, तेव्हा नक्की एक प्रार्थना करा की आमच्या सीमेवरचे जे सैनिक आहेत ते खरंच खूप धीटाने आणि एकजुटीने लढू दे. आणि आपल्या म्हणजे देशासाठी त्यांना एक ताकद येऊ दे लढण्याची. हे नक्की करा तुम्ही प्रत्येकजण. तुळशीराम चव्हाण, एम एच 15 MI, ओके, MH 15. तुळशीदास दादा, खूप खूप धन्यवाद तुमचं. माझ्या चॅनलला जॉईन करा, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुका, पण सध्या मी जम्मूला राहते. पण आहेत माझे खूप छान छान कोकणातले पण व्हिडिओ आहेत, नक्की जाऊन पहा. सोमा दादा म्हणते, काही नसतं चांगलं आपलं चांगलं होणं यासाठी आपली माणसं आणि आपलं गाव पण सोडावं लागतं, तेव्हा कुठे काहीतरी भेटतं. बरोबर आहे, काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी गमवावं लागतं. तर ठीक आहे, मी यातही आनंदी आहे. पण मी सांगितलं ते नक्की करा की आपल्या सैनिकांसाठी प्रार्थना नक्की करा. रडायचं नाही, लढायचं. येस, रडणार नाही दादा, लढणारच आहोत. तर प्रत्येक परिस्थिती माणसाला सगळं शिकवते. रडायला नाही शिकवत, पण लढायला नक्की शिकवते. आणि जो रडता रडता लढतोही आणि जिंकतोही, तो खरा माणूस असतो माझ्या मते. सोमादादा म्हणते, आईवडिलांना कर्ज होते म्हणून मी शाळा सोडली. बोर्डाची 15 दिवस फक्त परीक्षा राहिली होती. बापरे, खूप दादा. मग आता आता काय वातावरण आहे दादा, म्हणजे तुमचं कसं आहे आता चालू?
तुळशीराम चव्हाण, जम्मूमध्ये कुठे? जम्मूमध्येच राहतो दादा, आम्ही प्रॉपर जम्मू सिटीमध्ये. निलेश दादा म्हणते नक्की ताई, खरंच खूप चांगला संदेश दिला, आम्ही नक्की फॉलो करू. हो दादा, प्रत्येकजण जेव्हा दिवा, सकाळचा दिवा लावतात किंवा संध्याकाळचा दिवा लावतात, एकदा तरी त्या सैनिकांसाठी प्रार्थना करा, कारण प्रार्थनेमध्ये एवढी ताकद आहे की खरंच प्रत्येक तुमची प्रार्थना कामी येईल त्या सैनिकांसाठी. थँक्यू सो मच सर्वांना. सोमादादा म्हणते पण सर्व विचार केला कमी वयात जिम्मेदारी पडली की सर्व काही समजतं अन रुपयाची किंमत समजते, फुकटचे नाही तर कष्टाचे असतील तर. हा, हे मात्र खरं बोललात सोमादादा, की जर लहान वयात जर आपल्याला ना आपल्या परिस्थितीची जाणीव असेल ना, तर खरंच खूप म्हणजे पुढच्या गोष्टी खूप सोप्या होऊन जातात. नाहीतर काय होतं माहिती आहे, जर आपल्याला एका रुपयाची पण किंमत नसेल ना, तर पुढे ना आपण काहीही करू शकत नाही दादा. म्हणजे मी पण हे असे, आता माझ्या अंगावर काटा येतोय, मी पण असे दिवस बघितले आहेत की दुपारचं पण जेवण मिळणं कठीण होतं. हा मी अनुभव माझा ना कधीतरी नक्की शेअर करेन शॉर्ट्स किंवा व्हिडिओवर. आता नाही करत आहे, पण तो माझा अनुभव मी कधीच विसरू शकत नाही. कारण आता मला म्हणजे त्यावेळी नाही भेटत होतं, पण आता मी खरंच खूप आहे म्हणजे देवाने मला सगळं काही दिलंय. तर खरंच खूप भारी वाटतंय, कारण ते दिवस पण विसरायला होत नाहीये. शुभम ताई फ्रॉम लेह लडाख. शुभम दादा नमस्कार. आम्ही याच्यातून बोलतोय, जम्मूमधून बोलतोय दादा, पण मी कोकणातली आहे दादा. तुळशीराम चव्हाण, टेम्प टेम्परातून टेम्पेरातून किती टेम्परेचर किती? ओके. टेम्परेचर सकाळचं 11 वगैरे होतं थंडीमुळे. तुलसीराम दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. माझ्या चॅनलवर खूप छान छान व्हिडिओज आहेत आणि अजूनही मी जम्मूमधले छान छान टुरिस्ट प्लेस देखील दाखवते आहे. सोमवारीच आता एक नवीन ब्लॉग येणार आहे, नक्की पहा माझा तो ब्लॉग. जम्मूमध्ये एक बालाजी टेम्पल आहे, ते कसं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे, ते ह्याच्यामध्ये नक्की पहा. सोमादादामध्ये स्वतः कामाला राहिलो, शिकलो, स्वतः चालू केले काम, स्वतः मालक झालो. वाव दादा, खरंच माणूस ना जर माणसाला ना स्टार्टिंगला ठेच लागली ना, तर तो माणूस इथून वरतीपर्यंत जाऊ शकतो. खरं आहे दादा, ठेच लागणं पण आपल्या आयुष्यात गरजेचं आहे. वळणावर धक्के भेटणं पण गरजेचं आहे. तर तुम्हाला ते भेटले आणि तुम्ही शून्यातून विश्व निर्माण केलं. खरंच दादा, तुमच्यासाठी हॅट्स ऑफ यू. थँक्यू. खूप छान तुमचा अनुभव सांगितलात, खूप बरं वाटलं. शुभम दादा म्हणतात -23. बापरे, लेहला तर खूपच दादा कसे राहता आणि कसे काय करता काय माहिती बाबा. तुम्ही ही एक सैनिक आहात. तर मी आताच एक सांगितलं की प्लीज प्रत्येक सैनिकांसाठी दिवा जेव्हा लावता तेव्हा प्लीज एक प्रार्थना करा आपल्या सैनिकांसाठी, कारण ते खूप म्हणजे आपण कल्पना पण नाही करू शकत अशा परिस्थितीतून जातात. सोमादादामध्ये डोळ्यातून पाणी येते ताई, एवढे मी पहिले दिवस काढले आहेत. नाही दादा, हे जेव्हा जोपर्यंत तुम्ही ते दिवस आठवत राहाल ना, तेव्हा तुम्ही माणूस, तोपर्यंत तुम्ही माणूस म्हणून या धर्तीवर राहाल. जेव्हा तुम्ही ते पहिले दिवस विसरलात ना, तेव्हा माणुसकी पण विसरून जाल. त्यामुळे हे दिवस आपल्याला आठवायलाच पाहिजे. जे आपण कष्टातून दिवस काढले आहेत ना, हे दिवस आपल्याला प्रत्येक क्षणाला आठवायला पाहिजे. जेव्हा जेव्हा तुम्ही उंचावर जाल ना, तेव्हा तुम्हाला ते दिवस आठवणार आणि नक्कीच देव तुमच्या सोबत असणार दादा. शुभम दादा तुम्ही काळजी घ्या. जेवलात का शुभम दादा? निलेश दादा हो नक्की, खरंच खूप ताकद असते प्रार्थनेमध्ये, मला पण अनुभव आहेत. निलेश दादा खूप खूप धन्यवाद. आज तुम्ही विषय काढला म्हणून आमचं बोलणं झालं. कविता गांडू लाईक केलं ताई, साधी भोळी ताई. थँक्यू कविता ताई, थँक्यू सो मच. कविता ताईंचं पण चॅनल आहे, हे आपण खूप कष्टाळू आहेत. यांचंही मला हे वाटतं की कौतुक वाटतं. ह्या सकाळच्या कधी मी एकदा पाहिलं सकाळच्या 6 वाजता काय 5:30ला यांचं लाईव्ह चालू होतं, जेव्हा मी टिफिनसाठी उठले तेव्हा. खरंच कौतुक वाटलं की यार त्यांना किती म्हणजे तडफड आहे ह्यातून की ह्यातून काहीतरी करायचं आहे, मला करायचं आहे. तर प्लीज माझ्या चॅनलमध्ये जे जे आहेत त्यांनी प्लीज कविता ताईंना एक कमेंट हे लाईक करा, चॅनलला त्यांच्या जॉईन करा आणि माझ्या चॅनलवर त्यांच्या कमेंट आहेत कविता ताईंच्या, तर प्लीज तिथं जाऊन त्यांना सबस्क्राईब पण करा.
कविता ताई खूप खूप धन्यवाद माझ्या चॅनलला आल्याबद्दल. रवी सूर्यवंशी ताई कुठून आहे आपण? रवी दादा मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. पण माझं शिक्षण वगैरे खूप सिंधुदुर्ग जिल्ह्यातच झालं, कुडाळ तालुक्यात. पण माझं चॅनल आहे कोकणची माणसं साधी भोळी, हे चॅनल आहे. आणि मी सध्या जम्मूमध्ये राहते. पण मी जेव्हा जेव्हा जाते तेव्हा एक शिदोरी भरून घेऊन येते माझ्या मोबाईलमध्ये आणि तुमच्यासोबत सगळं शेअर करते. तर नक्की पहा माझं चॅनल. तनुजाताई म्हणतात 35 नंबर लाईक डन. थँक्यू सो मच तनुजा. तुझ्याकडे पण खूप ॲनिमल आहेत ग, खूप भारी, मला खूप आवडतात. श्रीकृष्ण सुराडकर सुराडकर बोल माझे लाडके ताई, मला एका वेळेस सुद्धा जेवायला मिळत नव्हतं तेव्हा माझी परिस्थिती गरीब होती ताई. खरंच दादा, म्हणजे ते तुम्हालाही तुमचे आता आता तुम्ही तुमच्याकडे सगळं काही असेल, पण तेव्हाचे दिवस जर आठवले ना तर खरंच तुम्हाला डोळ्यातून पाणी येत असेल. खरंच मी ही परिस्थिती समजू शकते. म्हणजे ज्याने पहिले कष्टात दिवस काढले त्यालाच आताच्या परिस्थितीचा, पैशाची किंमत असेल. त्यामुळे खरंच श्रीकांत दादा तुम्हाला हँड्स अप यू. खरंच खूप म्हणजे अशी माणसं खूप कमी असतात ज्यांना लहानपणापासूनच कष्टाची सवय असते. प्रशांत काटे, जय भीम मॅडम, जेवायला या. हो प्रशांत दादा, जय भीम, जेवायला येतो आम्ही, तुम्ही पण जेवायला या. प्लीज चॅनलला डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. नवीन असाल तर प्लीज जॉईन होऊन बेल आयकनवर क्लिक करा. सोमादादा म्हणतात फुकटचे नाही भेटले, खूप हाल काढले तेव्हा, आता कुठे चांगले आले. चांगले आहे अन पाहिले पण चांगलेच होते. पहिले पण चांगलेच होते असं नाही, कष्ट करून वर या तेव्हाच समजतंय. बरोबर आहे दादा, खरंच. म्हणजे कष्ट करून जर आपण वर आलो ना तर त्या कष्टाची किंमत आपल्याला कळते. फ्रीमध्ये भेटलं ना तर त्याला कष्टाची नाही समजत नाही. खरंच आज खूप भारी लाईव्ह आपला खूप मस्त झाला. प्रत्येकाचे अनुभव मला ऐकायला भेटले. प्लीज अजून कोणाचे अनुभव असतील तर प्लीज मला सांगा. मला खूप म्हणजे वाचायला खूप आवडेल, की म्हणजे प्रत्येकाने म्हणजे असे दिवस काढलेत की म्हणजे त्याच्या त्याच्या परीला म्हणजे अजूनही आठवले की डोळ्यातून टपकन पाणी गळू शकतात, असे आहेत दिवस प्रत्येकाचे. तनुजाताई म्हणते नमस्ते सर्वांना. तनुजाताई तुलाही नमस्ते. तुळशीराम चव्हाण, सहज काही मिळाले की त्याची किंमत नाही कमी असते. बरोबर दादा, सहज जर मिळतंय ना आपल्या वारसदारांकडून तर त्याची किंमत खरंच खूप कमी असते. काही वाटत नाही, उधळताना उधळपट्टी करताना काही. पण जेव्हा आपण कष्टातून निर्माण करतो ना तर त्याची किंमत आपल्याला खूप असते. तेव्हा आपण ते जपून वापरतो. जपून वापरण्यापेक्षा त्याची किंमत ठेवणे, त्याचा मान राखणे हे महत्त्वाचं आहे. असं नाही की आपण कमवलंय म्हणून म्हणजे कमवलंय आणि कंजूसी करायची असं नाही. जीवन एकदाच आहे, आपण जगणार, छान जगायचं, त्याच्यासाठी तर आपण कमवते. पण त्याचं मोल आपण समजणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुळशीराम दादा तुम्हीही खूप छान सांगितलात. सोमादादा नमस्कार. सोमादादा खरंच खूप छान आहेत ग. कविताताई म्हणताय श्री स्वामी समर्थ तनुजाताई. सोमादादा 10 लाख उडवायला एक दिवस नाही लागत, पण तेवढं कमवायला मेहनतीने तेव्हा त्याची किंमत कळते. हो दादा, इथं तर बघा 1 रुपया म्हणजे फ्रीमध्ये कोणी देणार नाही आपल्याला. 1 रुपया जर आपण मागायला गेलो ना की 1 रुपया दे, तर तोही आपल्याला कोण देणार नाही. का तर तेवढी आपल्यात हिंमत पाहिजे ना तो 1 रुपया मिळवायची. फ्रीमध्ये कोण नाही देत. नमस्कार शुभम दादा, नमस्कार तनुजाताई, कविताताई नमस्कार म्हणताय. सोमादादा, तनुजाताई नमस्कार. मनोज नरवते, अक्का नमस्कार. मनोज दादा खूप खूप नमस्कार तुम्हाला. प्लीज चॅनलला डबल टॅप करा. निलेश दादा, आपली महाराष्ट्राची जोडी जम्मूमध्ये जाऊन आम्हाला सुरक्षित ठेवण्यासाठी तुमच्या जीवनाची वेगळी लढाई लढत आहात. खरंच शब्द कमी पडत आहे. धन्यवाद धन्यवाद निलेश दादा. एक प्रयत्न आहे. म्हणजे ते त्यांचं ते कष्ट आहे, पण त्या कष्टामध्ये मलाही जोड मिळाली आहे त्यांची साथ देण्याची. तर माझा पूर्णपणे पाठिंबा असेल त्यांना. मी त्यांना कधीच असं सोडून हे नाही करणार. तर तुमचं सर्वांचं प्रेम असेल तर खरंच आम्ही खरंच खूप पुढे जाऊ. थँक्यू निलेश दादा, खरंच खूप थँक्यू सो मच.
तनुजाताई म्हणते कुठे हा सोमा दादा. रवी दादा म्हणतात हो ताई जेवण झालं. आपलं गाव कुठलं ताई? कोकण भागात कुठे राहता आपण ताई? रवी दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात, आणि माझा तालुका कुडाळ पडतो. तर माझ्या कोकणातलंच चॅनल आहे हे आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत, म्हणजे जम्मूमधले प्लेस दाखवते मी सध्या. तर नक्की एकदा माझ्या चॅनलला व्हिजिट द्या रवी दादा. अशोक सहार तुम्ही साधा खुश रहो दीदी. धन्यवाद अशोक दादा, थँक्यू सो मच छान ब्लेसिंग दिल्याबद्दल. तनुजाताई म्हणतात निलेश दादा नमस्कार. जय महाराष्ट्र ताई. तुळशीराम म्हणताय सहज काही मिळत नाही, पैसा असो परस्थिता बरोबर. आणि ताई तुझा लाईव्हवर कोणी घाण कमेंट केली तर किती वाईट वाटत असेल ना. खरंच खूप क्यू येते त्यांची. हो दादा, वाईट वाटतं, पण मला असं वाटतं की त्यांचं विचारच तसे आहेत त्या लोकांचे की त्यांना म्हणजे त्यांना समजत नाही आहे की ती समोरची आई म्हणजे बहीण आई एक स्त्री आहे, त्यांना कसं बोलावं. फक्त का ते समाजात ना तोंडावर कोणाशी बोलू शकत, मला असं म्हणजे माझी सायकोलॉजी सांगते की ते समोर कोणाला बोलू शकत नाही. कारण का तर त्यांची एक समाजात इज्जत आहे. असे लोक काय करतात, सोशल मीडियावर जाऊन त्यांना माहिती आहे की सोशल मीडियावर आपल्या कमेंट कोण वाचणार नाही, त्यामुळे त्यांची ती मेंटॅलिटी इथं बाहेर काढतात सोशल मीडियावर. कारण त्यांची समाजात एक चांगली प्रतिमा निर्माण झालेली असते, ते तिथं नाही बोलणार, ते इथं येऊनच बोलतात. त्यामुळे मला माहिती आहे त्यांच्या कर्माची शिक्षा त्यांना भेटणार आहे. ते लपवतील, समाजासमोर लपवतील, पण देवासमोर कसे लपवतील ना. त्यामुळे मला त्यांचं आता काही वाटत नाही. मी माझा लाईव्ह खूप एन्जॉय करते मराठी माणसांमुळे. सोमादादामध्ये तनुजाताई भावाचं लग्न आहे गावी, आलो दुकान बघितले की नाही तुम्ही? कोणाला तनुजाताईंच्या भावाचं लग्न आहे का की तुमच्या भावाचं लग्न आहे ना दादा? येतो आम्ही तुमच्या भावाच्या लग्नाला. कविता ताई धन्यवाद ताई, तुम्ही माझ्याबद्दल एवढा छान विचार करताय, खूप खूप धन्यवाद ताई. हो कविता ताई, मला कोणाबद्दल वाईट नाही म्हणजे वाईट विचार नाही येत, चांगलाच विचार येतो. सर्वजण पुढे जावा, मी जाते मग तुम्ही पण माझ्यासोबत पुढे जावा, हाच माझा विचार आहे. कधी कधी मी कोणाला म्हणजे असं बोलते की हे चुकतं तुझं, ते चुकतं, असं कर तसं कर. प्रत्येकाला रागही येत असेल, पण माझी पोटतिडकीने हीच असते की यार तुम्ही पण मेहनत घ्या आणि तुम्ही पण पुढे चला माझ्यासोबत. मी एकटी कशाला जाऊ, तुम्ही पण चला, माझ्या बहिणी आहात, भाऊ आहात, तुम्ही पण चला, असं माझं आहे. मला एकटीलाच पुढे जायचं आहे असं नाही माझा विचार आहे. कारण जेव्हा आपण दुसऱ्यांचा पण विचार करतो ना, तेव्हा देव आपला पण विचार करतो. ही माझी एक लहानपणापासूनची हे आहे, एक विचार करण्याची आहे. जर आपण दुसऱ्याचा चांगला विचार केला तर आपला देव चांगला विचार करेल. आपण दुसऱ्यासाठी काय केलं तर देव आपल्यासाठी पण काहीतरी करेल. ही माझी थिंकिंग आहे. तर थँक्यू कविताताई. सोमादादा भुवनेश्वरमध्ये सोने चांदीचे दुकान लावले आहे. ओके, तुमचं दुकान आहे का सोमादादा? तनुजाताई मला ओळखते, तिला विचारा. ओके तनुजाताई, सोमादादांना तू ओळखतेस का? अशोक सनार आर्मी से हूँ दीदी. अशोक भाई आपका बहुत बहुत स्वागत है. आप कैसे हो? तनुजाताई म्हणतात सोमादादा मला गोल्डचे इयरिंग पाहिजेत. अरे वा. तुलसीराम चव्हाण कमेंट खाऊन टाकल्या माझ्या. दादा कधी कधी काय होते, कमेंट गायब होतात याच्यावर. सोमादादा म्हणतात आई नाही माझी, पण तिची शपथ घेऊन सांगतो मोठं बोलत नाही. मी कष्ट करून मी जगलो आहे आणि कष्टाने खाणार. बरोबर दादा, कष्टानेच खायचं असतं. अभि सॉरी लेट झालो. इट्स ओके अभि दादा, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सोमादादा म्हणते तनुजाताई थांब जरा. सोमादादा सांगतायत तनुजाताईला थांबा म्हणा. अभिदादा म्हणताय नोटिफिकेशन आलं नाही. अभिदादा तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक केल्यावरच नोटिफिकेशन येतील. ऑलवर करा म्हणजे नोटिफिकेशन येतील. सोमादादा म्हणतात तनुजाताई किती ग्रॅमचे पाहिजे, डिझाईन पाठव. तनुजाताई म्हणतात बास्केट रिंग. सोमादादा म्हणते मी बनवून घेतो, तू दे काही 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 तेईस ते मला. सर्वांचे आशीर्वाद सर्व चांगले आहेत, फक्त 1 महिना थांब, रेट कमी होईलच. सोमादादा तुम्ही
म्हणजे खरंच रेट कमी होणार आहेत का सोन्याचे? आम्हाला पण सांगा, काही माहिती असेल तर आम्ही पण इन्व्हेस्ट करतो. कमलेश लडाके, हाय कमलेश दादा, स्वागत आहे. तनुजाताई म्हणतात, मी ताई करते खूप मदत मदत बसमध्ये वगैरे कोणाकडे ₹1 वगैरे कमी पडला तर देते. तनुजाताई, सेम तू माझ्यासारखी आहेस. म्हणजे एखाद्याला बसायला जागा देणे, एखाद्या म्हातारा असेल, म्हातारी आजी असेल तर त्यांना रस्ता क्रॉस करायला देणे. मलाही असंच, म्हणजे माझी पण थिंकिंग तशीच आहे. माझे मेसेज दिसत नाही का तुम्हाला? नाही दादा. म्हणजे काय होतं सांगू, एकदा माझं लाईव्ह बंद करा आणि परत चालू करा, मेसेज ना गायब होत आहेत मध्ये मध्ये. त्यामुळे तुम्हाला वाटतं की तुम्ही टाकलात पण ते माझ्यापर्यंत पोहोचत नाही. खूप अशा वेळी होतं. सोबत दादा नंबर देतो, पाठवा, नंतर ब्लॉक करा, असं काही नाही. सोमा दादा म्हणते 98 90 43 70 23. ओके सोमा दादा, नक्कीच. बघा ताई, सोमा दादा किती मोठे आहेत मनाने. पण मी ताई माणसांपेक्षा ॲनिमल सेवा खूप करते. हो, मी पण पाहिलं ग तुझ्या चॅनलमध्ये, खूप मस्त मस्त आहेत ॲनिमल. खूप बरं वाटलं आणि ते खूप भारी असतात यार. अभिमानंत माझे मेसेज का सेंड करत नाही काय माहिती दादा? काय प्रॉब्लेम झाला काय माहिती? मध्ये मध्ये ना असे सर्वांचे डिलीट करतं. तुलसीराम दादा म्हणतात गलत कमेंट इग्नोर करा. सोमा दादा म्हणतात तनुजाताई मनाने नाही मी मोठा, पण तुमचे मुळे तर मी आहे. मी इथे तुमच्यासाठी आहे, तर बहिणींचा आशीर्वाद काही व्यर्थ जात नाही. मला माहीत आहे भावाचं कधी बहीण वाईट सोचत नाही. नाही नाही दादा, भावाचं बहीण कधीच वाईट सोचत नाही. तनुजे, अहो सोमा दादा, तुम्ही एवढे सांगितलं हेच मला खूप खूप मला वाटले सोमा दादा. धन्यवाद सोमा दादा. तुलसीराम दादा म्हणतात 37 लाईक डन, थँक्यू. सोमा दादा म्हणते तनुजा ताई 1 महिना थांब, मला फोटो पाठव. ओके. ताई म्हणते खूप दिवसांनी भेटले सोमा दादा, मी आता जास्त लाईव्हवर नसते, ह्या आमच्या कोकणी ताई आहेत म्हणून मी असते लाईव्हवर त्यांच्या. थँक्यू तनुजाताई. म्हणजे मी जेव्हा स्टार्ट केलं लाईव्ह घ्यायला 1 महिना झाला, तेव्हापासून तनुजाताई मला सपोर्ट करतायत. तर थँक्यू सो मच. सोमा दादा म्हणताय सर्व चोर आहे, टन्स काढणं किंवा 24 कॅरेट काही नाही. जो ज्या क्षेत्रात आहे त्यालाच ते माहीत असतं. ओके ओके, आम्हाला पण यातलं काय माहीत नाही. रणजित पालव, थंडी आहे का? हो रणजित दादा, खूप थंडी आहे. प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलचं नाव आहे. सोमा दादा म्हणते तनुजाताई मी मी नाही कुठे, कुणालाही तुम्ही विचारा. तनुजाताई म्हणते अहो सोमा दादा नको मला. सोमा दादा म्हणते तनुजाताई माझं मन बघत आहे का तू? मनापासून बहीण मानले ग तुला. निलेश दादा, फर्स्ट रुपीजची किंमत तेव्हा कळायची, ते फोन होते ना, कॉईन टाकून फोन करायचो ना. भले 10 रुपीजची नोट असेल पण 1 रुपीचा कॉईनच लागायचा. त्या फोनने पण शिकवले ना आपल्याला फर्स्ट रुपीजची किंमत. खरंच एक रुपयास म्हणजे तेव्हा, म्हणजे 1 रुपयात आपण किती बोलू शकतो ना थोडकं. तेव्हा तेव्हा कळत होतं अरे यार, आपला 1 रुपया म्हणजे गेला. तेव्हा त्या 1 रुपयात आपण किती खुश होतो. जरी आपल्याला पाहुण्यात आपल्या जत्रेला वगैरे कोणीतरी आलं तर 10 रुपये द्यायचं किंवा 1 रुपया, 2 रुपयाची नाणी. तेव्हा त्या 1 रुपयाच्या 2 रुपयाच्या नाण्याची एवढी म्हणजे ना हे वाटायचं, कौतुक वाटायचं, काय हा माझ्याकडे 2 रुपये आहेत, मी ते साठवते आता. असं खूप भारी वाटायचं, ते दिवसच भारी होते. निलेश दादा. तनुजाताई म्हणतात सोमा दादा, सोनं होणार आहे का स्वस्त? डिसेंबर झाला की नंतर घ्या सोनं, नंतर मला सांगा. ओके सोमा दादा. अभिदादा म्हणताय जेवण झालं का तुमचं? अभिदादा नाही, जेवण नाही झालं, जेवायचं आहे. तनुजाताई म्हणतात, सोमा दादा म्हणतात तनुजाताई नाही, 2 चहा पुरते दे पैसे. निलेश दादा म्हणते हल्लीच्या पिढीला खरंच पैशांचे महत्त्व समजवणे कठीण होत आहे. त्यांना तर येणाऱ्या काळात ऑक्सिजन पण विकत घ्यावा लागणार आहे. कसं होईल येणाऱ्या पिढीचं? यार हे तर दादा मला ना खरंच खूप कधी कधी असं वाटतं यार, पुढची पिढी कशी जगणार आहे? आम्ही तर खूप मजेत जगलो, म्हणजे मातीतही खेळलो, झाडावर चढलो, पडलो, सगळं काही केलं. म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट टी व्ही पाहिला, ब्लॅक अँड व्हाईट मोबाईल पाहिला, सगळं पाहिलं, बटनाचे मोबाईल पाहिले.
पण आताच्या मुलांना ते काहीच अनुभवता येत नाहीये दादा. खरंच खूप हे मुश्किल. कधी-कधी असं ना, म्हणजे जेवढी टेक्नॉलॉजी वाढली आहे ना, तर तर तेवढीच काळजी पण वाढली आहे आपली. निलेश तनुजाताई नमस्कार. सॉरी लाईव्ह मिस झालेली. मजेत ना? तनुजाताई म्हणताय, चला सोमादादा मी तुम्हाला सब केलं आहे, मग बघते व्हिडिओ तुमचे. सोमादादा म्हणते, तनुजाताई मला SMS कर अन फोटो पाठव, तुला जे पाहिजे तेच. ओके. तनुजाताई थँक्यू सो मच, तू लाईव्हला आलीस त्याबद्दल मला खूप बरं वाटलं. सोमादादा तुम्हीही आलात, मला खरंच खूप बरं वाटलं. खूप छान माणूस आहात तुम्ही पण. तनुजाताई माझे व्हिडिओ कुठे आहेत? मी नाही ग लाईव्हला, आता सर्व बंद केलं आहे मी. का दादा? तुम्ही छान बोलता, तुम्ही तुमचे विचार मांडलात तर खरंच खूप तुमचं चॅनल चालू शकतं. तर मंडळी, देवप्पा बंगार नमस्कार. देवप्पा स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी. परमेश्वर शिरसाट जेवण झालं का? परमेश्वर दादा नाही हो, जेवायचं आहे. सोमादादा म्हणतायत मला असंच भेटत गिरायक आलं की हाणतो त्याला थोडं, मला थोडं, असं आहे काम. तुमचा हक्काचा प्राप्त. नमस्कार गोताई गया. जय श्रीराम. नमस्कार भावा. प्रसाद भावा कसो असे रे? चवलं बिलय मा. सोमादादा म्हणतायत प्रसाद भाऊ नमस्कार. नमस्कार सोमा भाऊ. तनुजाताई म्हणताय सोमादादा येते मी, बाय बाय. मग कुठे बघू फोटो? सोमादादा म्हणतायत असं कसं आहे? काही पण करा, सोबत माणुसकी अन खाईल तेवढंच होणार आहे. बरोबर आहे सोमादादा, नक्की बरोबर. स्वागत आहे प्रसाद, कसा आहेस? मजेत ना? असं निलेश दादा विचारतात प्रसादला. सोमादादा म्हणते तनुजाताई बघ माझ्या ID वरती. ओके सोमादादा, मी पण पाहीन. तनुजाताई म्हणतायत मी आता सोमादादांना बघून आले ताई. हो का? निलेश दादूस मी येतो मी. ओ ओके. का रे निघालास का? तनुजाताई म्हणतायत बरं बघते सोमादादा. प्रसाद बोलते तनुताई साहेब नमस्कार, जय श्रीराम. अभिदादा म्हणते आताचे फ्रेंड 1 वर्षानंतर भेटले तरी ते त्यांच्या मोबाईलमध्ये व्यस्त असतात. हो हो, ते मात्र खरं आहे. मी तर अजून माझ्या दहावी नंतर मी कधीच भेटली नाही अजून माझ्या मैत्रिणीला. कारण रोजच्या ह्याच्यातून सासरी गेलं माहेरी गेलं की तिथलेच दिवस जातात, कधी भेटणंच होत नाहीत. निलेश दादा म्हणते बरे वाटले सर्वांचे मनोगत ऐकून. खरंच आज मला एका दादाने विचारलं की तुमच्या चॅनलवर काय यायचं तर माझ्या चॅनलची हीच खासियत आहे की प्रत्येकजण माझ्या चॅनलवर मन मोकळं करतं, त्यांचं प्रत्येकाचे अनुभव शेअर करतं. आज अभिदादांनी आपला अनुभव शेअर केला स्वामी समर्थांचा. खूप बरं वाटलं मला. तर त्या दादांना मी सांगू इच्छिते की हे आहे माझ्या चॅनलवर खासियत माझ्या चॅनलची, की इथं भरपूर माणसं येतात, जी चांगली माणसं असतात ती टिकून राहतात. अशी जी असतात ती फक्त वाईट कमेंट करून निघून जातात. तनुजाताई म्हणतात निलेश दादा ताई बाय बाय. तनुजाताई
थँक्यू सो मच आलीस त्याबद्दल. सोमा ताई कसं आहे, चांगले सोबत कधीच चांगले झाले आहे ऐकलं आहे का? मग कशाला ते नादात पडू. नाही दादा, माझी तर असं आहे की चांगल्यासोबत चांगलंच होईल अशी मानसिकता आहे. मग जे होतं ते चांगल्यासाठीच होतं हे मी समजते. निलेश दादा म्हणतात, अवधूत दादा नाही आले का आज? अवधूत अवधूत दादा कोण? अवधूत दादा म्हणतात आलेले, अवधूत पाटील दादा आलेले आलेले. बोलून गेले नंतर. सोमा दादा काम करेल पण ते पेक्षा जास्त सुखात राहील. हो हो दादा, बरोबर आहे काम करणारं. प्रसाद दादा म्हणताय, तनुताई साहेब थांबा तुम्ही, मी जातो, मी लाईक केलं आहे लाईव्हला. लाईक करूनच जायचं आहे का असं ठरवलं आहात का प्रसाद दादा? सोमा दादा म्हणतात, समाजकारण राजकारण सर्व मला माहीत आहे, अनुभव आहे ताई मला. राजकारणाचा मला काय माहिती नाही आहे अनुभव. पण तुमचा अनुभव आहे, खूप खूप चांगली गोष्ट आहे. सविंद्र गायकवाड, सविंद्र स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सविंद्र दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं सारी बोली. खूप छान गप्पा होतात आणि जेन्युअल गप्पा होतात. तुम्हाला असं वाईट कोण काय सांगता भेटणार नाही आणि असले तरी आम्ही त्यांच्याजवळ लक्ष देत नाही. तर प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. गायकवाड दादा, सोमा दादामध्ये ताई, कधीतरी मी चुकीचे बोललो का किंवा ओळख आपली झाली तेव्हापासून काही चुकीचं कोणाला सल्ला मी दिला नाही दादा. सोमा दादा तू नाही दिलास. खरंच खूप चांगला माणूस आहेस. निलेश दादा, बरं तनुजाताई काळजी घे, पुन्हा भेटू. हो हो तनुजाताई, निलेश दादा सांगतोय बघ. तनुजाताई म्हणते, कशाला प्रसाद दादा त्या अग्रीला सांग मला ब्लॉक करायला. तो त्या दिवशी मला ब्लॉक करत होता. सागर साळुंके लाईव्हवर, तूच थांब मी जाते. या माझ्या लाईव्हवर असं नका करू. माझ्यासाठी तनुजाताई पण महत्त्वाची आहे आणि प्रसाद दादा. तुमचं ते ब्लॉग करायचं किंवा काय असेल ते तुम्ही तुमच्या म्हणजे जेव्हा जेव्हा तिथं काय असतं तेव्हा करा. माझ्या चॅनलला तुम्ही दोघंही पाहिजे. छान बोलणं होतं त्यामुळे असं म्हणजे असं एकमेकांवर रागवू नका माझ्या लाईव्हला प्लीज. माझी एक हंबल रिक्वेस्ट आहे सर्वांना. तनुजाताई बघितले मला, तू परले बिस्किट तरी घेऊन यायचं ग. पार्ले बिस्किट. सोमा दादा, ठीक आहे मग मी येत नाही. आम्ही वेड आहे ताई, वाईट आम्ही नाही दादा. तुम्ही वाईट नाही आहात सोमा दादा, मी कुठे म्हटलं वाईट आहात म्हणून. तुम्ही खूप छान माणूस आहात. तनुजाताई म्हणतात, म्हणून मी चॅनल ओपन केलं तुमच्या लोकांसाठी. प्रसाद, ओके ओके तनुजाताई. तनुजाताई प्रसाद दादा म्हणते, अरे तनु ताई, मी तुझी तेव्हा पण माफी मागितली. बहीण आहेस तू पण माझी, आता पण माफी मागतो. तनुजाताई माफ करून टाक प्लीज. माफ करणाऱ्यांचा मोठेपणा जास्त असतो. सोमा दादा म्हणते, येत नाही मी बाबा आता मी. सोमा दादा तुमचं काय झालं मध्येच? प्लीज, मी त्याला सांगत होती तनुजाताईंना आणि सोमा दादा ह्याला प्रसादला, तुम्ही तर माझ्या चॅनलला या दादा. शरद बुवा नंदुरबार महाराष्ट्र, स्वागत आहे शरद दादा, स्वागत आहे. निलेश, हो ना, जेव्हा भावनिक झालीस ताई तू तेव्हा एकदा पण लाईकचे वगैरेचं भान नाही राहिलं. नाहीतर मोस्ट लाईव्हला तर नुसते लाईक करा, सब करा. तू रिअल लाईव्ह घेते ताई. धन्यवाद. मी ना विसरते दादा खरंच. म्हणजे आपण जेव्हा ना मनापासून एखाद्याचं ऐकतो ना किंवा त्याच्या जागी आपण स्वतःला गेस करतो आणि म्हणजे बाबा त्या माणसाने कसं झेललं असेल ह्या विचारात जेव्हा जातो ना, तेव्हा ह्या गोष्टी काही मान्य नसतात की तुम्ही लाईक करा किंवा चॅनलला जॉईन करा, हे काही नसतं. त्यामुळे माझ्या लाईव्हची हेच आहे की जर म्हणजे एखादा माणूस जर आपलं सांगू इच्छितो ना की मनातलं, तर इथं मन मोकळेपणाने सांगतात. आणि हेच माझ्या कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलचं खास वैशिष्ट्य आहे आणि खासियत आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. कारण मला असं वाटतं की ओळखीच्या माणसाला सांगण्यापेक्षा अनोळखी माणसाला आपल्या मनातलं सांगलेलं खरंच खूप भारी. कारण ओळखीची माणसं आज इथं ऐकणार, हा या कानाने ऐकणार आहे, दुसऱ्या कानाने दुसऱ्या कानाला सांगणार. त्यामुळे अनोळखी माणसांशीच मैत्री केलेली मला चांगली वाटते. सोमादादा म्हणतात, चांगला म्हणजे मी काकवी सारखा आहे का, मुंग्या लागतील का मला?
काय सोमा दादा गरिबाची चेष्टा करताय, मला काय माहिती, असं नको बोलू. निलेश दादा, तुझे जितके सप होतील ना सगळे जेन्युअल असतील बघ ताई, भले कमी असतील पण मोलाचे असतील, मला पूर्ण खात्री आहे. तर खरंच निलेश दादा, मी नाही असं म्हणून मी जो सबस्क्राईब मोड ऑन असतो ना, म्हणजे जर त्याला म्हणजे कमेंट करायची असेल तर मला सबस्क्राईब करावंच लागेल, हा मी मोड चालू नाही ठेवत. कारण मला उगाच माझ्या चॅनलवर सबस्क्रायबर वाढण्यासाठी वाढवायचे नाही आहेत, तर जेन्युअल माणसं पाहिजे जी माझ्याबद्दल चांगला विचार करतील, जी माझ्याबद्दल म्हणजे असं नको की यार मला सगळे जत्रा भरवायची नाही आहे. जे असतील ते माझे जेन्युअल असतील, एक का असेना पण तो माणूस माझ्यासाठी चांगला बोलणारा असावा, माझ्याबरोबर चांगलं त्याचं रिलेशन असावं. आता मला थोड्या दिवसांनी मला सगळे आठवायला पाहिजे की हां, हे दादा आहेत, ते ताई आहेत. मला असं नको की अरे ह्यांनी मला जॉईन केलं, हे तर मला माहिती नाही आज माझ्या चॅनलला आहेत, ते मला माहिती नाही माझ्या चॅनलला आहे. असं नको आहे. जे असतील ते जेन्युअल असतील आणि मला माहिती आहे, पूर्ण खात्री आहे की ते खरंच मला सपोर्ट करतील. पुढेही मी जर म्हणजे माझं चॅनल ग्रोथ होईल नाही होईल हे देवाला माहिती. पण माझा पूर्ण 100% आहेत माझा जीव मी त्यात ओतते. माझ्याकडनं जेवढं जमते तेवढं करते. फक्त तुमची सर्वांची साथ पाहिजे निलेश दादा, आणि सर्वांना सांगते मी इथं. वैभव 320, नमस्कार वैभव दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कुठून बोलताय नक्की सांगा. काय झाले तनुजा, काही कळाले नाही. तनुजा ताई आणि प्रसाद दादाचं काहीतरी लाईव्हवरच काहीतरी झालंय, त्याबद्दल ती बोलत होती. प्रीती ताईच बोलतो मी, तुला तुला ताई सॉरी नाव चुकलं तर, पण मला एकाने तिची फेक आयडी आली असं सांगितलं होतं. शेवटी ती पण आपली गाववाली आहे म्हणून मी फक्त विचारलं, पण जेव्हा समजलं की ओरिजिनल आहे आयडी. ओके ओके, तेव्हापासून मी तरी तिला काहीच ब्लॉक टाइम आउट हे नाही बोललो. पण आता जर माझ्या नावाने गैरसमज होत आहे तर मी काय बोलू शकतो? तनुजा आणि प्रसाद दादा, प्लीज एकमेकांबद्दल गैरसमज करून घेऊ नका. कारण आपण माणसं आहोत, आपण एकमेकांशी कधी नाही कधी फेस करणार. त्यामुळे प्लीज मराठी माणसांनी आपल्या माणसांना जपा. कारण आपली माणसं हेच आपले काय म्हणतात ती आपल्याला आपली ताकद असते. तर प्लीज एकमेकांना समजून घ्या. काय गैरसमज असतील ते दूर करा. तनुजा, प्रॉब्लेममध्ये आहेस का? सोमा दादा, घरच्यापेक्षा बाहेरचे बरे असं आहे. बरोबर आहे दादा, बरोबर आहे. घरची माणसं किंवा जवळची माणसं आपल्याला खूप ऐकून पण घेतील आणि तीच गोष्ट जाऊन 4 लोकांना सांगतील, त्यापेक्षा बाहेरचे बरे. प्रसाद दादा म्हणते, आणि मी स्वतःची फेक आयडी आली आहे तरी ब्लू मागत नाही. बघ आता तुला काय वाटतं ते. तनुजाताई म्हणतात, माफ कधीच नाही करणार मी. मला तुम्ही लोकांनी कोकणी बोल, असं कर तसं कर, सगळ्या परीक्षा घेतल्या. प्रसाद, चल मला वाद नको ताई, बाय. ओके तनुजाताई, जाऊ दे. थँक्यू सो मच. तुम्हाला उद्या भेट 1:15 वाजता नक्कीच माझ्या लाईव्हला. अमोलदादा म्हणतात, तुम्ही मला आवडता, तुम्ही खूप सुंदर बोलता. थँक्यू अमोलदादा, थँक्यू सो मच. या बहिणीला खूप छान प्रेम देत आहे तुम्ही अमोलदादा. आणि माझ्या चॅनलला, तुमच्या बहिणीचं जर चॅनल आवडत असेल तर प्लीज चॅनलला जॉईन व्हा. प्रसाद दादा म्हणतात, सोमा जाधव, मंडळी मला मिस्टरांनी कॅडबरी आणून दिली आहे, माझी आवडती किटकॅट. मिस्टरांनी मला ना किटकॅट आणून दिली आहे. थँक्यू. तर सोमा जाधव भाऊ यांच्या नावाने पण फेक आयडी आली होती, त्यांनी स्वतः ती बघितली, विचार त्यांना. ओके. अमोलदादा सोलंकी म्हणतात, हाय हाय हाय. तनुजाताई म्हणतात, प्रीतिया ताई येते मी. हो तनुजाताई, थँक्यू सो मच, तू लाईव्ह केलं त्याबद्दल धन्यवाद. उद्या भेटूया तनुजाताई. सोमा म्हणतात, तनुजाताई शांत राहा, भाऊ म्हणून सांगत आहे मी. तनुजाताई आता जात आहेत. तनुजाताई काळजी घे तू तुझी.
निलेश दादा, अरे प्रसाद काय झालं रे, तनुजा जेन्युइन आहे रे, काही गैरसमज असतील तर दूर कर. हो निलेश दादा, मी तेच सांगते, जर काही गैरसमज असतील तर दूर करा, आणि जर नाहीच जमत तर शांत राहा. उगाच भांडणं करून काही फायदा नाही आहे. प्रसाद दादा, तनुताई साहेब सो सॉरी, मी यापुढे येणार नाही लाईव्हवर. लास्ट लाईव्ह होती ही माझी, येतो मी. काय प्रसाद भावा, असं कसं करतो रे बाबा तू. प्लीज लाईव्हवर ये, जेव्हा तुला वाटेल तेव्हा नक्की ये माझ्या लाईव्हला. माझ्या लाईव्हचे दरवाजे तुझ्यासाठी सदैव ओपन आहेत. सुदर्शन कांबळे, हाय सुदर्शन दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कुठून बोलताय नक्की सांगा. सोमान दादा म्हणते, तनुजाताई आज मला तू ओळखत नाही, माझा स्वभाव माहीत आहे, मी आहे कधी चुकीचं बोललो का. सोमा दादा, आम्हाला तुमच्या बोलण्यावरून कळलं की तुम्ही किती जेन्युइन आहात ते. थँक्यू सो मच दादा, तुम्हीही आम्हाला खूप सपोर्ट केला. अभि दादा धन्यवाद. जेवलात का अभि दादा. तनुजाताई म्हणतात, कोणी माझी फेक ID आणली नव्हती प्रसाद, कळलं. तनुजाताई प्लीज शांततेत घे. तनुजाताई प्लीज शांततेन घे. निलेश दादा म्हणजे, तनुजा प्रसादचे काही चुकले असेल तर एकदा माफ कर, जाऊ दे, सोडून द्या, आपापसात नको भांडणं, सांभाळून घ्या सर्वांनी. बरोबर आहे निलेश दादा. तनुजाताई, प्रसाद दादा, एकमेकांबद्दल काही गैरसमज असतील तर दूर करा आणि एकमेकांना सांभाळून घ्या. आपलीच माणसं आहोत आपण एक सर्वजण. सागर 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 अंडी विकायला घेऊन आला आहे. धन्यवाद सागर. डबल टॅप कर आणि अंडी विकायला सुरुवात कर. सागर भावा, डबल टॅप कर आणि अंडी विकायला सुरुवात कर. सोमा दादा म्हणतात, ठेवा आता, असं नाही डालला आता. सोमा दादा म्हणते, तनुजाताई फेक ID काढतेस, माझी पण काढली आहे, काढतेत, माझी पण काढली आहे, पण माझ्या बोलण्यावरून समजतात की मी कसा आहे किंवा फेक आहे ते. ओके. सागर दादा म्हणजे, उंदराचे पण अंडे मिळतील. हो का. तुम काय बोलायचं आता. अनिकेत पतंगे, अनिकेत दादा स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या लाईव्हला. जेवण झालं का ताई. हो अनिकेत दादा, जेवायचं आहे आता. तनुजा, मी सोमा दादांना किती वर्ष ओळखते विचारा. सोमा दादा, मी कशी आहे ती. ओके. सोमा दादा, तनुजाताई माझं ऐकते का तू. निलेश दादा, सागर मला शहामृगाचे अंडे मिळतील का. अभि दादा, आणि आम्हाला लवबर्डची अंडी पाहिजे, भेटतील का. अभि. सागर, हो थंडी आहे ना, किटकॅट देणारच. फटके खाशील, फटके. किटकॅट शेअर करून देणार नाही कोणाला, एकट्याने खाणार आता, ग्रुपमध्ये अजिबात देणार नाही कोणाला. निलेश दादा, लवली जिजू. सोमा दादा म्हणते, तनुजाताई अशी नाही की ऐकून घेईल, पण जिथलं तिथे काही असेल ते बोलते. ओके, बरोबर आहे. अभि, आम्ही दादांना पण पाहू शकतो का. आहे की माझ्या चॅनलमध्ये दादा आहेत, ह्याला काय ते, जेव्हा ब्लॉग्स वगैरे असतात किंवा शॉर्ट्समध्ये जिजू आहेत, नक्की पहा जाऊन. निलेश दादा, जिजूंना जय हिंद. थँक्यू निलेश दादा. अभि दादा. सोमा दादा, तनुजाताई द्या सोडून तो विषय, मी सांगत आहे म्हणून. सोमा दादा, प्रसाद भाऊ तुम्ही पण सोडा सर्व. सोमा दादा, माझं वय कमी आहे पण चांगले ना व्यवस्थित करतो. तनुजाताई म्हणतात, माझं फक्त एकच म्हणणं आहे, प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय कोणावर विश्वास ठेवू नये. बरोबर. सोमा दादा म्हणतात, सर्व विसरलं पाहिजे, सारखे राहा दोघेही, चुकीचे कधी वागू नका. वरती देव अन आपलं मन आपल्याला कधीच खोटं बोलत नाही. आणि ही सोशल मीडिया आहे, इथं ना फेक ID हे पण चालतं, हे मला माहिती नव्हतं, पण आता कळतंय ना. तर म्हणजे प्रत्येकाला असतं की, म्हणजे आता सांगू शकत नाही ना, पण एखाद्याच्या बोलण्यावरून समजतं की नाही बाबा ही माणूस वेगळा आहे. तर असे गैरसमज होऊ शकतात, तर प्रत्येकाने एकमेकांना समजून घ्या. तनुजाताई म्हणतात, चल बाय कोकणी पण मी त्या अगोदर मुंबईकरीन आहे मी. प्रीतिया ताई,
तनुजाताई ठीक असतात जेव्हा तुझा मन म्हणजे मन जेव्हा व्यवस्थित होत आणि शांत होत तेव्हा विचार कर आणि या गोष्टीवर विचार कर आणि तू जो डिसिजन असा तू घेऊ शकतं, तू सक्षम असस आणि जर तुझ्या मनात जर चांगलं वाटतं ना तास तू कर. ओके तनुजाताई. गोल्डन गेट नमस्कार ताई साहेब नमस्कार. गोल्डन गेट रवी तिकडे काय ताई जेवण केलंस? चालू असा भावा. निलेश दादा तनुजाताई मला नक्की कळत नाही आहे नक्की काय झालं आहे ते, प्लीज थोडे सांभाळून बघ. बघ एकदा माफ करून. निलेश दादा मला माका असं वाटतं की तेका त्याचा टाईम घेऊ दे. तेका जर नाही वाटत असत ना तर आपण फोर्स करून काही फायदा नाही की तू तेका माफ कर, तू तेका माफ कर. त्यापेक्षा त्याच्या मनात जा काय वाटतं ना तसं तेका वागू दे. कारण आपण सांगता माफही करीत पण त्याच्या मनात वाटक होय ना. त्यामुळे तेका त्याचा वेळ घेऊ दे. थोड्या दिवसांनी तेका समजत काय बरोबर काय असा आणि चुकीचा काय असा कारण ता तेवढा मोठा असा की ता स्वतःचा विचार करू शकता असं. त्यामुळे आता ह्यो विषय मी स्टॉप करतोय. थँक्यू तनुजा, थँक्यू सो मच. तनुजा ताई माझं ऐकणार की नाही सांगा, पाया पडू का तुझ्या? तुझ्या झाले चूक माझ्याकडून, सॉरी बहीण असेल तर माफ करशील. बस का चूक दुसऱ्याची पण माफी दुसऱ्याची पण माफी भाऊ म्हणूनच मागितली मी. ओके अभि दादा हॅलो. थंडीच्या दिवसात तुमचे मिस्टर भांडण नाही करत असेल नाही तर थंडीचा त्रास होईल ना. माझे मिस्टर भांडत नाही. मीच कधीतरी भांडण उकरून उकरून काढण्याचा प्रयत्न करते पण ते भांडतच नाही. मग मी उकरून कोणाशी भांडू हा एक महत्त्वाचा प्रश्न. कारण आम्हाला लेडीजला ना भांडायचा खूप शौक असतो पण समोरचं पण भांडणार पाहिजे ना. तनुजाताई म्हणते बाय सोमा दादा. गोल्डन गेट, गोल्डन गेट नाही आहेत, विजय पाटील आहेत ते. विजय दादा मी ओळखतो तुम्हाला. बाय बाय. सोमा दादा म्हणतात फेक असतं सर्व असतं पण कर्म चुकत नाही. कधी इथेच करून इथंच फेडायचं आहे. हो दादा बरोबर. ट्रॉलिंग का बा. हाय प्रीतू. हाय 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 नमस्ते स्वागत है आपका. सोमा तनुजाताई पाया पडून सांगतो मी नका भांडणं करा. कोणी शेजारी नाही बघवत नाही म्हणायला तो पुढे गेला म्हणायला. गोल्डन गेट प्रेम म्हणजे काय? प्रेम म्हणजे किटकॅट. गोल्डन गेट प्रेम म्हणजे किटकॅट. जे माझं किटकॅटवर आहे ते प्रेम आहे. निलेश दादा म्हणजे चालेल तनुजाताई नक्की काहीतरी चुकीचं झाले असेल नाहीतर तनुजाताई अशी बोलणार नाही. तनुजा टेक अवर डिसिजन वी आर विथ यू. बरोबर निलेश दादा राईट. सोमादादा म्हणते ताई सांगा अजून काही समजून. मी सर्व आपलेच आहेत काही सोबत येणार आहे का? नाही दादा जे आहे ते इथंच ठेवायचं आहे आणि आपल्याला जायचं आहे चार चार खांद्यांवर. त्यामुळे जे कमवणार आहोत ते इथंच ठेवणार आहोत. फक्त नाव आणि आपुलकी आपण घेऊन जाणार आहोत आपल्यासोबत. विष्णू कापसे नमस्कार विष्णू दादा. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी. प्लीज ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. अभि मी स्टिकर सेंड करेल तुम्हाला समजेल की मी ऑनलाईन आहे. ओके ओके अभि दादा थँक्यू सो मच. अभि आणि विजय दादा आहेत ते कसे सांगतात असे सांगतात अशी फेस करा. सोमादादा तनुजाताई आणि प्रसाद भाऊ पण दोघेही चांगले आहेत. कधीच मला वाईट दिसले नाहीत. नाही दोघेही चांगले आहेत पण प्रत्येकाला आपापला टाइम घेऊ दे सोमादादा. कोणावर आपण जबरदस्ती करू शकत नाही की माफ कर किंवा बोल त्याच्याशी. त्यांचा प्रश्न आहे तर हळूहळू त्यांचेही गैरसमज कमी होतील. पण एक टाइम पिरियड असतो त्या टाइम घेतल्याशिवाय कुठलीच गोष्ट साध्य होत नाही. तर सोमादादा
घेऊ दे त्यांना त्यांचा टाइम. मंगेश वाघमारे, कुठून आहात मॅडम? मंगेश दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठले आहात ते नक्की सांगा. कुडाळ तालुका आहे माझा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. तर प्लीज नक्की जॉईन व्हा माझ्या चॅनलला. खरंच सांगा ना हो, प्रेम म्हणजे काय? प्रेम म्हणजे दादा कोणतेही अपेक्षा आपण ठेवत नाही. म्हणजे आता बघा, माझ्या नवऱ्यावर प्रेम आहे, पण माझ्याकडे अपेक्षा नाही की त्याने मला टाइम द्यावा किंवा काय. पण जे आमच्यात चाललंय ते व्यवस्थित चालावं हीच माझी इच्छा आहे. म्हणजे आमच्यात विश्वास आहे, बस हेच गोष्ट मोठी आहे. कारण जर एकमेकांचा रिस्पेक्ट असेल तर मला वाटतं ते प्रेम आहे. जर रिस्पेक्ट नसेल आणि प्रेम इनसिक्युरिटी जास्त आहे तर त्यात काय प्रेमात मजा नसते. सोमा, कोणाची बाजू घेऊ सांगा, जे दिसते ते मला तेच मी बोलते. हो दादा, कोणाची बाजू नका घेऊ दादा, त्यांना त्यांचा टाइम घेऊ दे. दोघे पण चांगले आहेत खरंच. हो दादा, मलाही माहिती आहे, कारण दोघेही माझ्या चॅनलवर येत आहेत, त्यामुळे मला माहिती आहे दोघेही खूप चांगले आहेत. गोल्डन गेट हे जे डीपी आहे ना तिची आहे काय? काय तिची आहे? निलेश दादा, ऐक ना ताई, ती किटकॅट दोघांनी खा ना एकत्र, थोडे रोमॅन्टिक व्ह्यू आवडेल आम्हाला बघायला. जिजू आणि तू आणि दोघांच्या होटांमध्ये किटकॅट. थांब, मी कॅमेरा सेट करतो. नको नको, येईल येईल, तोही दिवस लवकर येईल जेव्हा आम्ही दोघंही एकत्र लाईव्ह करू. तोही दिवस नक्की येईल. आणि तुम्हाला जर आवडत असेल आम्ही दोघांनी एकत्र येऊन लाईव्ह करायला, तर तोही दिवस मी नक्की आणेल या लाईव्हमध्ये. चुकीचे दिसले तर चुकीचे आहे बोलणारा आहे मी. हो दादा, माझ्यासारखेच आहात तुम्ही. धन्यवाद सोमा दादा, असा स्वभाव ठेवा बिंदास. अभिदादा हसतायत. अभिदादा आहेत. सोमा दादा, शुभरात्री ताई, बाय. शुभरात्री सोमा दादा, उद्याच्या लाईव्हला नक्की या, खूप बरं वाटलं. मी पण आता लाईव्ह संपवणार आहे. 5 मिनिटं करते फक्त. आमची जरा स्माईल अलग आहे. हो का? गोल्डन, माझं नाव अजय सोने आहे. हो का? ओके अजय दादा, थँक्यू सो मच माझ्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. चॅनलला जॉईन झालात ना अजय दादा? सोमा जाधव म्हणतायत, मी येत येत नाही, मी आता यांच्या भांडणामुळे लाईव्हला. नाही दादा, माझे तुम्ही भाऊ आहात, माझ्या लाईव्हला यायलाच पाहिजे तुम्हाला. जेव्हा जमेल तेव्हा नक्की या. महेश वाघमारे, पुणे. महेश दादा, प्लीज चॅनलला जॉईन व्हा. सोमा दादा म्हणते, प्रेम म्हणजे गेम आहे, हे काही प्रेम प्रकरण आहे का? चॅनल काय राव तुम्ही? नाही नाही दादा, माझं लग्न झालेलं आहे. मिस्टर आहेत, मिस्टरांनी मला दिले, त्यांच्याबद्दल सांगतायत ते. प्रेम म्हणजे गेम आहे, हे काही प्रेम प्रकरण आहे का? चॅनल काय राव तुम्ही? नाही नाही, आमचं प्रेम प्रकरण नाही आहे दादा. आमचं अरेंज मॅरेज आहे आणि नंतर प्रेम झालेलं आहे. तर असं माझं चॅनलचं नाव आहे. माझे चॅनलचं नाव तुम्हाला माहितीच आहे, कोकणचीच माणसं साधी बोळी. रसिक महानवर, तुम्ही खूप छान दिसता. थँक्यू रसिक दादा, थँक्यू सो मच. मला तुम्ही नाही ओळखलं. मला माहिती आहे विजय पाटील दादा तुम्हीच आहात ते, आणि नाव आता काय वेगळं सांगताय. दादा घागरे, हाय दादा, नमस्कार. जेवण झालं का मॅडम? दादा, जेवण आता जेवायचं आहे थोड्या वेळाने. थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. मंडळी पटापटा 50 लाईक्स होऊन जाऊ दे. आता मी काउंट करते, 50 लाईक्स होऊन जाऊ दे. 42ला डबल टॅप करा कोणीतरी पटकन. 42ला डबल टॅप करा. 42. नक्की नक्की, खूप आवडेल जिजू जर लाईव्हला आले तर. एका सेंटेन्समध्ये सगळे गार पडतील. आले टोमणे मारतील की भांडुकीतली गोळी परवडली. बंदुकीतली गोळी परवडली. हा, मारतील की टोमणे मारतील की बंदुकीतली गोळी परवडली. अरे वा, 42ला लाईक झाले आहेत. 43 नंबरला पटापटा लाईक करा मंडळी. निलेश दादा, बघू नक्की यावर विचार करू. आधी चॅनल मॉनिटाईज होऊ दे, चांगले ग्रोथ होऊ दे, नंतर या गोष्टीवर नक्की विचार करू आम्ही. गोल्डन गेट, माझं खरंच
माझं खरंच नाव अजय सोने आहे. ओके. विजय पाटील कोण आहे? मला पण नाही माहिती विजय पाटील कोण आहेत ते. थँक्यू गोल्डन गेट अजय सोने दादा, थँक्यू सो मच. लाईव्हला आल्याबद्दल खूप धन्यवाद. मनामध्ये निर्माण होणारी आपुलकी, स्नेह आणि जिव्हाळा आहे. प्रेम म्हणजे केवळ भावना नसून इतरांच्या आनंदासाठी प्रयत्न करणे आणि त्यांच्या सुखदुःखात. कुठे गेली? अरे, गायब कुठे झाली? का होतंय असं यार? तरी पण मी वाचते. गायबच झाली. अभिदादा तुमची गायब झाला मेसेज, डायरेक्ट गायब होतो. अनिकेत दादा, लिहिता येत नाही तर कशाला यूट्यूबला येतात? कोणाला लिहिता येत नाही दादा? सर्वांना लिहिता येतं. गोल्डन गेट. विजय पाटील खूप जुने युजर आहेत, नेहमी येतात लाईव्हला. ओके ओके दादा. पण ते गायब झाले सध्या आणि मला सांगितलेलं त्यांनी, मी तुमच्या लाईव्हला येणार आहे, मला ओळखून दाखवा की मीच तो म्हणून. आणि त्यांचे क्वेश्चन, त्यांचे बोलण्याची भाषा गोल्डन गेट सारखीच आहे. ते गायब झाल्यापासून गोल्डन गेट येत आहे, त्यामुळे मला असं वाटतं CID मधली मीच आहे ती. विजय पाटील खूप गोल्डन गेट हसतायत. अभिदादा, हां, इतरांच्या आनंदासाठी प्रयत्न करणे आणि त्यांच्या सुखत. हो हो दादा, खरंच प्रेमची व्याख्या पण अशीच आहे. तुम्ही काय काम करता मॅडम? अनिकेत दादा, मी हाऊसवाईफ आहे आणि माझंच कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल आहे. मी कोकणातली आहे, सध्या जम्मूला राहते, असं आहे माझं. महाराष्ट्र राज्याबाहेरचे म्हणजे जम्मूमधले टुरिस्ट प्लेस देखील आहेत. खूप छान छान व्हिडिओ असतात, नक्की जाऊन पहा. सदाशिव दादा गुड नाईट. ताई गुड नाईट म्हणताय. सदाशिव दादा तुम्ही जेवलात का? मला सब करा. गोल्डन गेट प्लीज माझ्या चॅनलला जाऊन एक माझ्या चॅनलला जाऊन प्लीज एक कमेंट करा गोल्डन गेट या आयडीने, मग मी तुम्हाला सब करते, कारण मला भेटणार नाही परत शोधायला गेलं तर. मध्ये सहभागी होणे म्हणजे प्रेम. वा वा वा, खूप अभिदादा, खूप खूप धन्यवाद. धर्मनिरपेक्ष अशोक खरा, जय भीम, जय शिवराय ताई. नमस्कार दादा, धन्यवाद. जेवण झालं का? हो दादा, जेवायचं आहे आता, या जेवायला. तुमचा सकाळचा लाईव्ह खूप छान झाला, मी पाहिला. फक्त तुम्ही जरा इंट्रोडक्शन वगैरे छान द्या. तुला माहीत आहे ना मी कोण आहे? विजय पाटील. सदाशिवताई, जेवण झालं का? आता जेवणार आहे दादा, लाईव्ह संपवते आता मी. तर रॉक स्टार, तू काश्मीरमध्ये काय करतेस? थंडीमध्ये? मी थंडीमध्ये कुडकुडते, बाकी काय करणार. काय नाही दादा, मी माझे मिस्टर इथं कामाला आहेत, त्यामुळे मी पण इथंच आहे. सदाशिव दादा सदाशिव बाबा ताई नाव सांगा ना. मी आहे दादा कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली प्रीतिया माझं नाव आहे. चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. तू माझी गर्लफ्रेंड नाही वाचली? वाचली कशी असते गर्लफ्रेंड, कशी वाचायची? उमेश सराफ, नमस्कार, मजेत आहात का ताई? हो दादा, मी मजेत आहे, तुम्ही कसे आहात? तर उमेश दादा, माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. या चॅनलला प्लीज जॉईन व्हा आणि प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून 1:15 वाजता लाईव्ह असतं. बेल आयकॉनवर क्लिक केला तर लाईव्हची नोटिफिकेशन येतील. तर अच्छा, नक्कीच नक्कीच दादा जॉईन व्हा. प्रशांत कलमोदी, हाय मॅडम, जेवलात का? आता जेवणार आहे दादा. ज्यांनी ज्यांनी मला लाईक केलं नाही आहे, डबल टॅप केलं नाही, त्यांनी प्लीज डबल टॅप करा. युवर श्रुत्या, रत्नागिरीचा आपला भाऊ प्रणित मोरे एकदा बोला की त्याला वोट करा सर्वांनी तुमच्या चॅनलवर. तर मंडळी, प्रणित मोरेला प्लीज वोट द्या. आपला प्रणित मोरे महाराष्ट्राचा मुलगा आहे, तर तोही पुढे जायला पाहिजे. प्लीज नक्की त्याला वोट द्या सर्वांनी. आता मी बिग बॉस पाहणार आहे, तर बाय सर्वांना. छान छान कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. निलेश दादा म्हणते थँक्स टू ऑल. आता खूप कमी घाण कमेंट आल्या. थँक्यू सो मच, थँक्यू सो मच.
निलेश दादा, सदाशिव दादा म्हणते ताई थंडी आहे का? हो दादा थंडी आहे. निलेश दादा ताई गुड गुड गोईंग. थँक्यू निलेश दादा, थँक्यू सो मच. तुम्हा सर्वांचा आशीर्वाद आहे म्हणून मी छान बोलू शकते. अजय सोने आहे मी. थँक्यू अजय दादा. गुरुद्वारा मिनी ब्लॉग पाहिला ताई, धन्यवाद. अशोक दादा थँक्यू सो मच. आवडला तर नक्की लाईक कमेंट करा. प्रीती मोबाईल थोडासा लांब ठेव, चेहरा मोठा दिसत आहे. ओके ओके. पंकज पाटाणे नमस्कार. पंकज दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. आता माझं लाईव्ह संपत आलंय, पण जॉईन झालात तर बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पण येतील. आणि आता मी चॅनल लाईव्ह संपवते. सर्वांनी प्रणित मोरेला वोट करा. सदाशिव दादा थँक्यू सो मच. ऋत्या थँक्स अ लॉट फॉर वोट. प्रणित. प्रशांत कांबळे आम्हाला पण रिप्लाय द्या. प्रशांत दादा थँक्यू सो मच, तुम्ही माझ्या लाईव्हला जॉईन झाला. आता माझा लाईव्ह संपायची वेळ झाली आहे. पण जर तुम्हाला माझ्या चॅनलला जॉईन होऊन उद्याच्या लाईव्हमध्ये यायचं असेल तर प्लीज जॉईन व्हा आणि बेल आयकनवर क्लिक करा. मग उद्या आपण नक्की बोलू. या माझ्या लाईव्हला 1:15 वाजता लाईव्ह असतं. कदाचित उद्याही असेल, कारण संडेला मी सहसा ठेवत नाही, पण असणार. या नक्की. बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन येते. खरंच माझं नाव अजय सोने आहे, पण मी नेहमीच नाव चेंज करतो. ओके ठीक आहे अजय दादा, थँक्यू सो मच. मी लक्षात ठेवीन. अजय सोने नाव आहे तुमचं. धन्यवाद लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. प्रशांत दादा थँक्यू सो मच. तुम्हालाही मी रिप्लाय देईन, पण आता नाही. आता लाईव्ह संपवते. थँक्यू सो मच. बाय. काळजी घ्या सर्वांनी. चला बाय बाय, टाटा, गुड नाईट, टेक केअर.